आपण सेकंड युनिटपासून सुरुवात करूया. तो क्रेडिट नंबर 1, युनिट नंबर 2 कुठला आहे हा बघा, ग्रुप डिस्कनेक्शन. ओके, काय नाव आहे या युनिटचं, ग्रुप डिस्कनेक्शन. काय सांगितलं बघा, लर्निंग ऑब्जेक्टिव्ह. काय काय यामध्ये लर्निंग ऑब्जेक्टिव्ह, सिम्पल. सो आफ्टर सक्सेसफुली कम्प्लिशन ऑफ धिस युनिट यू विल बी एबल टू डिस्कस अबाउट वन ग्रुप CX डिस्कनेक्शन. सी म्हणजे काय, कार्बन बोलणार, आणि एक्स म्हणजे आपण बोलणार हॅलाइड्स. हॅलाइड किंवा हॅलोजन्स बोलू शकतो याला आपण, हॅलोजन ग्रुप. एक्स म्हणजे काय, हॅलोजन ग्रुप आपण बोलू शकतो. येस. CX disconnection approach. Explain the synthesis approach to the carbonyl derivative. Carbonyl म्हणजे हा कंपाऊंड C डबल बॉन्ड O जिथं असेल त्याला बोलणार कार्बोनिल डेरिव्हेटिव्ह. Demonstrate the synthesis of ethers synthesis. Demonstrate the synthesis of sulfides. Synthesize the compound made from the alcohols. ओके, पुढे काय सांगितले बघा. Then explain about the basis of a two group CX disconnection approach or a retrosynthesis analysis. Okay, पुढे दिले analyze the 1-2 disconnection approach. 1-2 disconnection approach काय त्याला analyze करायचं आहे. Then analyze 1-1 disconnection approach, analyze 1-3 disconnection approach, and design and write the synthetic step based on the two group, that is a CX disconnection approach for the molecules. Okay, so these are all the learning objective of this unit. ओके, हे सर्व या युनिटचे लर्निंग ऑब्जेक्टिव्स आपल्याला दिलेले आहेत. ओके, यस. पुढे काय सांगितले बघा इथे यांनी. तो इंट्रोडक्शन पार्ट काय झाला बघा, इंट्रोडक्शन पार्ट कडे मूव्ह करूया आपण. येस, काय सांगितले बघा, इंट्रोडक्शन. द इंट्रोडक्शन ऑफ दिस युनिट इज द CX डिस्कनेक्शन अप्रोच इज मेनली ॲप्लिकेबल टू द कार्बन चेन. ओके, कोणाला ॲप्लिकेबल असणार आहे, सो इट इज मेनली ॲप्लिकेबल टू द कार्बन चेन. ओके, कार्बन चेनसाठी ही ॲप्लिकेबल असणार आहे. ओके, पुढे काय सांगितलं बघा, कार्बन चेन अटॅच टू एनी ऑफ द हेटेरो ॲटम, लाईक हेटेरो ॲटम दिलाय, ऑक्सिजन, नायट्रोजन, सल्फर. हिअर अ बॉन्ड जॉईन्स द हेटेरो ॲटम्स X टू द रेस्ट ऑफ द मॉलिक्यूल लाईक CO, CN अँड CS. ओके, म्हणजे बघा काय सांगितलंय, कार्बन ऑक्सिजन, कार्बन सल्फर और कार्बन नायट्रोजन यांचे सिंगल बॉन्ड तिथं असतील. ओके, दिस पॉइंट is a good point to initiate a disconnection. This is called as a one group CX disconnection, as one would need to identify only one functional group like ester, ether, amide, etc. Okay, to make the disconnection. काय सांगितलं बघा, one group, this is called the one group CX disconnection, as one would need to identify only one functional group. ओके, इथं जो फक्त एक फंक्शनल ग्रुप आहे आपल्याला त्याला फक्त आयडेंटिफाय करावं लागेल. मग कुठले सांगितलेत बघा इथं, एक तर तो ईस्टर आहे, इथर आहे का अमाइड आहे, ते आपल्याला आयडेंटिफाय करावं लागेल. ओके, येस, टू मेक अ डिस्कनेक्शन. द टू ग्रुप डिस्कनेक्शन इज इन द अप्रोच टू द ऑर्गॅनिक सिंथेसिस इज अ रेट्रोसिंथेसिस अनालिसिस. इज अ रेट्रोसिंथेसिस अनालिसिस. त्याला आपण काय बोलणार, रेट्रोसिंथेसिस अनालिसिस बोल. येस, काय दिले बघा, इफ द टार्गेट मॉलिक्यूल इज पॉझेस टू फंक्शनल ग्रुप. टार्गेट मॉलिक्यूल दिलाय आणि त्या टार्गेट मॉलिक्यूलला दोन फंक्शनल ग्रुप आहे, याला बोलणार आपण FG1 फंक्शनल ग्रुप 1 आणि याला बोलणार FG2, दॅट इज अ फंक्शनल ग्रुप 2. देन द टू डिस्कनेक्शन अप्रोच बिटवीन द फंक्शनल ग्रुप मे बी अप्लाइड. येस, दिस मेथड ऑफ रेट्रोसिंथेसिस अनालिसिस प्रोड्युसेस टू पॉसिबल सिंथॉन्स. काय बोललो इथं, दोन पॉसिबल आपल्याला सिंथॉन्स भेटू शकतात. द टू ग्रुप डिस्कनेक्शन मे बी ड्यू टू द हेट्रोलॅटिक क्लिवेज ऑफ अ होमोलॅटिक क्लिवेज. येस, सॉरी, हेट्रोलॅटिक क्लिवेज और होमोलॅटिक क्लिवेज. त्याला काय बोलणार आपण, हेट्रोलॅटिक क्लिवेज बोलणार किंवा होमोलॅटिक क्लिवेज बोलणार. ओके, हेट्रोलॅटिक और होमोलॅटिक क्लिवेज आपण त्याला बोलू शकतो. ओके, तो इथं दिलेले आहेत बघा हे सर्व. तो पुढचा पॉईंट काय बघून घ्या. तो आपण
होतो. ओके, सो इथं हेट्रोलॅटिक क्लिवेज आणि होमोलॅटिक क्लिवेज आपण बघितलं आहे. हेट्रोलॅटिक म्हणजे काय, ते क्लिवेज जे असणार ते समसमान नसणारे. सो आणि होमोलॅटिकमध्ये आपण बोलणार की सेम क्लिवेज झालेले. ओके, येस. सो वन ग्रुप इज अ CX डिस्कनेक्शन. काय दिले इथं बघा, वन ग्रुप ऑफ CX डिस्कनेक्शन्स काय दिले, द इक्विव्हॅलेंट रिएक्शन आर मेनली आयनिक दॅट इन्व्हॉल्व न्यूक्लिओफिलिक डिस्प्लेसमेंट ऑफ बाय द SN1 अँड SN2 ऑर द कार्बोनिल सबस्टिट्यूट. काय सांगितले आणि एक तर ती SN1 रिएक्शन राहू शकते, SN2 रिएक्शन राहू शकते, और कार्बोनिल सबस्टिट्यूशन. कार्बोनिल म्हणजे आपला हा C+O with a amine alcohol or a and a thiols on a carbon electrophiles. Okay, carbon electrophiles सोबत या सर्व रिएक्शन होऊ शकतात. The normal polarity of the disconnection of RH1 will be the cationic carbon synthon 2 and an anionic heteroatom synthon 3. ओके, म्हणजे हे बघा आता 1 2 3 जे दिलेत, तर हे सेम वे आपण बोलू शकतो की याचे जे काही डायग्राम आहेत ना, ते या डायग्रामचं दिलेलं आहे बघा. यस, सियर. ओके, काय सांगितलं इथं बघा, सिंपल कॅरेक्टरिस्टिक ऑफ असाइल अनअल्किल रॅडिकल 4. ओके, बघा हे एक नंबर म्हणजे हा, हे जे दिलेले आहेत ना त्याला आपण बोलणार ते कंपाऊंड, पर्टिक्युलर कंपाऊंड. म्हणजे इथं सांगितलं बघा अल्किल हलाइड 4. ओके, सो हा वाला कंपाऊंड, हा वाला कंपाऊंड. ओके, मग यांनी काय सांगितलं, हा सिंथॉन आहे. काय हे बघा, सिंथॉन्स आहेत. त्या सिंथॉन्समध्ये एक आपल्याला पॉझिटिव्ह सिंथॉन दिलाय, हा वाला R पॉझिटिव्ह सिंथॉन, आणि एक जो दिलाय ज्याला आपण हलाइड बोलणार तो काय असणार आहे, निगेटिव्ह सिंथॉन असणार आहे. ओके, इथं काय दिलं बघा, R दिलाय. RXला आपण काय बोलणार, अल्किल हलाइड, अल्किल हलाइड. ओके, आणि या अल्किल हलाइड पासून आपण काय करणार, RX याचा ब्रेकडाऊन होणारा, येस, याला क्लिवेज बोलणार आपण. येस, क्लिवेज झाल्यानंतर R हा वेगळा झाला बघा, तर Rला पॉझिटिव्ह साईन आलं आणि Xला काय निगेटिव्ह साईन आलं. ओके, सो हिअर वी गेट RHAl4 अँड HH5 सिंथॉन. याला बोलणार सिन इक्विव्हॅलेंट. काय बोलणार याला आपण, सिन इक्विव्हॅलेंट, SYN, सिन इक्विव्हॅलेंट. काय बोलणार त्याला, सिन इक्विव्हॅलेंट. हेच पुढे काय दिली बघा, अल्टरनेटिव्हली देर इज ऑल्सो पॉसिबिलिटी टू यूज अ रिव्हर्स पोलॅरिटी विथ अ न्यूक्लिओफिलिक कार्बन सिंथॉन 6. ओके, आता कार्बन सिंथॉन न्यूक्लिओफिलिक कुठला आहे, तर हा दिलाय बघा इथं. ओके, येस, अँड अँड इलेक्ट्रोफिलिक हेट्रोएटम सिंथॉन 7. येस, हा बघा माहिती आहे ना. सर्वात पहिले तर तुम्हाला इलेक्ट्रोफिलिक आणि न्यूक्लिओफिलिक या गोष्टी माहिती पाहिजे. ओके, मग सिंपल आपण समजून घेऊया बघा. इलेक्ट्रोफिलिक म्हणजे इलेक्ट्रॉनला लाईक करणारा. ओके, आणि न्यूक्लिओफिलिक म्हणजे काय, न्यूक्लियसला लाईक करणारा. ओके, मग इलेक्ट्रॉनला लाईक करणारा जो असेल तो पॉझिटिव्ह चार्जवाला असेल. ओके, कारण तेव्हा तो निगेटिव्ह चार्जला अट्रॅक्ट करू शकतो. आणि न्यूक्लिओफिलिकवाला काय असेल, निगेटिव्ह चार्जवाला, तेव्हा तो पॉझिटिव्ह चार्जवाला अट्रॅक्ट करू शकतो. मग इथे दिलं बघा 7 नंबरवाला जो आहे, सिंथॉन नंबर 7 बघा, 6 वाला निगेटिव्ह दिलाय आणि 7 वाला पॉझिटिव्ह दिलाय. ओके, काय सांगितलं बघा, न्यूक्लिओफाईल कार्बन सिंथॉन. येस, न्यूक्लिओफाईल म्हणजे तो काय असणार आहे बघा, इथं न्यूक्लिओफाईलला निगेटिव्ह चार्ज आपण बोललोय, तो निगेटिव्ह चार्ज, आणि जो पण इलेक्ट्रोफाईल होता त्याला आपण बोललो होतो पॉझिटिव्ह चार्ज. हा बघा इथं पॉझिटिव्ह चार्ज आहे. येस, दिस टाईप ऑफ डिस्कनेक्शन आर पॉसिबल ओनली विथ अ सेकंड ऑर अ थर्ड रो इलिमेंट सच ॲज अ सल्फर, सिलिकॉन, फॉस्फरस अँड सेलिनियम. ओके, तर सल्फर, सिलिकॉन, फॉस्फरस आणि सेलिनियम यांच्यासोबतच या रिॲक्शन घडतात. दिस सिंथॉन्स आर कॅरेक्टराइज बाय द ऑर्गॅनोमेटॅलिक कंपाऊंड RLI. येस, म्हणजे हे बघा, हे ऑर्गॅनोमेटॅलिक कंपाऊंड दिलेत. व्हॉट डू यू मीन बाय ऑर्गॅनोमेटॅलिक कंपाऊंड, हे ऑर्गॅनोमेटॅलिक कंपाऊंड काय असतात, ओके, मेटल सोबत यांचे जे कंपाऊंड बनलेले असतात त्याला आपण ऑर्गॅनोमेटॅलिक कंपाऊंड बोलणार. और RMGBr यालाच आपण बोलणार ग्रिग्नाट रिजन, RMGBr. ओके, मिथाइल मॅग्नेशियम हलाइड. ओके, मग याला बोलतो आपण ग्रिग्नाट रिजन याला आपण बोलतो. येस, सो इथं बघा, अँड अ कंपाऊंड सच ॲज RaCl अँड Me3SiCl अँड PH2PCl. ओके, तर इथं सर्व दिले त्यांनी, हे सिंथॉन्सेस आणि हे त्याच्यावाले रिजन. ओके, तो RX जो होता अल्किल हलाइड, तो काय झाला, कार्बन आणि X बॉन्ड ब्रेक झाला. तो कार्बन जो अल्किल ग्रुप होता तो निगेटिव्ह आणि अल्किलला निगेटिव्ह आला, आणि हलाइड ग्रुप होता त्याला पॉझिटिव्ह चार्ज आला. येस, तर इथं काय सांगितलं बघा, डिस्कनेक्शन विथ अनायनिक सिंथॉन. काय आहे, अनायनिक सिंथॉन सोबत आहे डिस्कनेक्शन. ओके, पुढचा काय सांगितलं आहे, कार्बोनिल डेरिव्हेटिव्ह म्हणजे इथं दिले बघा, काय दिलंय, RCOX. म्हणजे हे ॲक्च्युअलमध्ये असं आहे, C+O आहे, या साईडला एका साईडला R आहे आणि एका साईडला X आहे. ओके, सो याला बोलणार आपण कार्बोनिल डेरिव्हेटिव्ह, दॅट इज RCOX.
एक्स. ओके, सी काय दिले तर द कार्बोनिल डेरिव्हेटिव्ह RCOX correspond to the carboxylic acid and their derivative. In this molecule, the point of disconnection is the bond between the heteroatom and the carbonyl group. Okay, मग हा जो इथं पॉईंट ऑफ डिस्कनेक्शन जो असणार आहे तो काय असणार आहे, इट इज द बॉन्ड बिटवीन दी हेटेरोॲटम जो असेल तो आणि कार्बोनिल ग्रुप. ओके, मग इथे यांनी सिंपल दिले बघा. Therefore, we can make ester 11 नंबर हा ईस्टर दिला बघा. Therefore, we make ester and the amide कुठे गेला बघा, हा 13 नंबरचा amide फ्रॉम द ॲसिड असाइल क्लोराईड 12 बघा, हा दिला तो ॲसिड क्लोराईड किंवा असाइल क्लोराईड आपण त्याला बोलणार. अँड द अल्कोहोल हा काय दिलेला आहे, अल्कोहोल ऑर अमाइन्स. येस, अल्कर आणि अमाइन यांच्या जोडीने आपण हे अमाइड्स बनवू शकतो. सो हिअर रिॲक्शन दिली बघा. ईस्टर कसा दिला बघा, आर हा सी डबल बॉन्ड ओ आर डॅश हा झाला आपला ईस्टर. याची रिॲक्शन झाली इथं पण बघा, CO बॉन्ड ब्रेक झाला म्हणजे हा वाला बॉन्ड ब्रेक झाला इथं. ओके, त्यानंतर आपल्याला काय भेटलं बघा, ईस्टर CO बॉन्ड R2OH. हे काय भेटलं इथं, R2OH म्हणजे इथं R1 होता आणि इथं R2 होता. येस, मग सेम वे इथं आपण लिहिला R2OH. येस, इकडनं ब्रेक झाला बॉन्ड, तो इथं काय भेटलं आपल्याला R2OH भेटलाय. ओके, आणि उरलेला हा ग्रुप RC डबल बॉन्ड O. येस, म्हणजे त्याला आपण लिहिला बघा प्लस RC डबल बॉन्ड O आणि याला CL लावला. मग CL लावल्यानंतर हा 12 नंबरचं काय दिलं बघा इथं, दॅट इज द फ्रॉम ॲसिड असाइल क्लोराईड. ओके, येस, प्लस R2NH2 दॅट इज द अमाइन. काय दिलं तो, अमाइन. येस, मग याचं कन्व्हर्जन काय झालं, अमाइड. येस, R1 डबल बॉन्ड O NHR R2. म्हणजे हे बघा, हा अमाइड घेतला आपण, अमाइडमधून जर हा ग्रुप रिमूव्ह केला, येस, सो वी गेट द अमाइन. येस, एक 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 भेटते बघा, अमाइन भेटेल ना आपल्याला. अमाइन हा बघा NHR2 हा अमाइन भेटला. ओके, याची रिॲक्शन झाली आपली R1 डबल बॉन्ड O CL सोबत R2OH सोबत. इथं ईस्टर घेतला. या पद्धतीने आपण काय करू शकतो, रिव्हर्स सिंथेसिस करू शकतो किंवा रेट्रो सिंथेसिस करू. येस, पुढे काय सांगितलं बघा, फॉर एक्झाम्पल अँड ईस्टर 14 कुठे गेला बघा, ईस्टर 14 म्हणजे हे पुढे दिले असेल इथं बघा, ईस्टर 14. ओके, फॉर अन एक्झाम्पल ईस्टर 14 इज अ सिम्पली मेड दिस वे. या पद्धतीने म्हणू शकतो, दिस ईस्टर हॅज बीन यूज बोथ ॲज अन इन्सेक्ट रिपेलंट अँड ॲज अ सॉल्वेंट फॉर अ परफ्युमनरी. ओके, कुठे वापरू शकतो याला आपण, इन्सेक्ट रिपेलंट. माहिती आहे ना, इन्सेक्ट रिपेलंट म्हणजे काय, जे पण इन्सेक्टला म्हणजे कीटकला दूर करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या क्रीम हेत किंवा ऑइलमेंट असेल त्यामध्ये वापरणार. आणि दुसरं सॉल्वंट फॉर अ परफ्युमनरी म्हणजे माहिती आहे सर्वांना, परफ्यूम जिथं बनतात ते परफ्युमरी आपण त्याला बोलू शकतो. ओके, द ॲनालिसिस डिस्क्लोज 2 ॲसेसरीज कंपाऊंड बेन्झिल अल्कोहोल. ओके, बेन्झिल अल्कोहोल इथं दिलेला आहे अँड बेन्झॉइल क्लोराईड. मर्जिंग द टू विथ अ पायरिडीन ॲज अ सॉल्वंट अँड कॅटॅलिस्ट प्रोव्हाइड द ईस्टर 14. ओके, मग त्यांनी दिलं बघा की आपल्याला हा ईस्टर भेटलेला आहे 14 नंबरचा जो तो ईस्टर आहे. ओके, इथं कसा भेटला हा बघा, PHOH प्लस CL डबल बॉन्ड OPH. मग याला नाव काय दिले त्यांनी बघा, 15 नंबरला नाव काय दिलं होतं याला, तिथे दिले बघा बेन्झिल अल्कोहोल. येस, याला बोलणार आपण बेन्झिल अल्कोहोल. हा आहे बेन्झिल अल्कोहोल आणि याला काय नाव दिलं होतं, दॅट इज अ बेन्झॉइल क्लोराईड. ओके, या दोघांची रिॲक्शन होऊन आपल्याला हा ईस्टर भेटलेला आहे. ओके, येस, इथं दिले बघा फिगर नंबर 4. त्यांची रिॲक्शन झाली, हा CL हा HOL इकडनं HCl निघून गेला. ओके, काय इथं HCl निघून गेला, हा O इथं जॉईन झाला. येस, आणि पुढचा OH PH आहे तसाच. ओके, म्हणजे ही रिॲक्शन जी तुमची दिली ही या पद्धतीने दिलेली. ओके, तर इथं आपल्याला काय भेटला 14 नंबर आपण काय बोललो होतो, दॅट इज अ ईस्टर. ओके, ईस्टर होता हा. देन ॲसिड क्लोराईड आर रेग्युलरली यूज इन दिस सिंथेसिस. काय वापरणार इथं आपण, ॲसिड क्लोराईड्स वापरणार. ओके, म्हणजे बघा ॲसिड क्लोराईड दिले ते. ओके, आर रेग्युलरली यूज इन दिस सिंथेसिस ॲज दे आर मोस्ट इलेक्ट्रोफिलिक ऑफ ऑल द ॲसिड डेरिव्हेटिव्ह अँड ॲज दे कॅन बी सिंथेसाइज फ्रॉम द ॲसिड देमसेल्फ विथ द PCl5 ऑर SOCl. काय सांगितलं इथं, याला आपण सिंथेसाइज करू शकतो PCl5 सोबत ऑर SOCl2. Okay, the other significant acid derivative can be made from the acid chloride or from any compound above them in the chart of a reactivity. So we can make amide from the acid chloride, anhydride or a ester in figure 5.
हे बघा इथं दिलंय, अशा पद्धतीने आपण बनवू शकतो. सांगितलं इथं बघा, हायरार्की ऑफ रिॲक्टिव्हिटी ऑफ ॲसिड डेरिव्हेटिव्हची रिॲक्टिव्हिटी काय त्याची हायरार्की दिली. सो इथं काय सांगितलं बघा, मोस्ट रिॲक्टिव्ह, इथं मोस्ट रिॲक्टिव्ह आहे ते. ओके, आणि इथं दिलेलं आपल्याला लेस रिॲक्टिव्ह. काय दिलंय? लेस रिॲक्टिव्ह, मोर रिॲक्टिव्ह आणि लेस रिॲक्टिव्ह. सो हिअर ॲसिड असाइल क्लोराईड RCO मायनस RCO2 मायनस चार्ज इथं दिला आहे. अनहायड्राईड R2OH इस्टर R2NH2 अमाइड. ओके, सो इथं काय दिले बघा, ॲसिड क्लोराईड याजवळ कन्वर्जन होईल अनहायड्रेटमध्ये. येस, आणि अनहायड्रेटचं कन्वर्जन होईल इस्टरमध्ये आणि इस्टरचं कन्वर्जन होईल अमाइडमध्ये. ओके, इथं समोर दिले बघा, ॲसिड क्लोराईड म्हणजे हे R, याला C बोलणार आपण, C डबल बॉन्ड O, हा झाला Cl, ॲसिड क्लोराईड. ओके, इथं काय सांगितलं, अनहायड्रेट म्हणजे असतो C डबल बॉन्ड O, परत इथे एक O, परत इथे एक C डबल बॉन्ड O, परत इथे एक तुमचा आपल्याला R. ओके, सो वी कॅन कॉल डेम ॲज अ अनहायड्रेट. ओके, आणि पुढे काय दिले बघा, C डबल बॉन्ड O R1. येस, आणि इथं बोलणार आपण OR, हा झाला आपला काय इस्टर्स. ओके, आणि या इस्टरचं कन्वर्जन शेवटी कुठे झालं, अमाइडमध्ये. मग अमाइड म्हणजे काय, इथं हा C डबल बॉन्ड O आहे, इथं R आहे. येस, आणि इथं फक्त ओच्या जागेवर रिप्लेस होणार NH, आणि इथं परत R2 आहे. ओके, याला बोलणार आपण अमाइड्स. काय बोलणार याला आपण, अमाइड. ओके, तर इथं सर्व गोष्टी दिल्यात बघा. इथे यांनी RC डबल बॉन्ड OH, हा काय आपल्याला RC डबल बॉन्ड OH, काय हा कार्बोक्सिलिक ॲसिड आहे. काय कार्बोक्सिलिक ॲसिड आहे. कार्बोक्सिलिक ॲसिडची रिॲक्शन झाली R2OH H प्लस, सो वी गेट द इस्टर. ओके, सेम कार्बोक्सिलिक ॲसिडची रिॲक्शन झाली AC2O सोबत, देन वी गेट द अनहायड्रेट. ओके, आणि सेम कार्बोक्सिलिक ॲसिडची रिॲक्शन झाली SOCl2 और फॉस्फरस पेंटाक्लोराईड सोबत, देन वी गेट दिस ॲसिड और असाइल क्लोराईड. ओके, तर मग इथं सर्वात जास्त रिॲक्टिव्ह कोण असणार आहे, तर असाइड क्लोराईड असणार आहे. 1 नंबर याला रिॲक्टिव्हिटी, 2 नंबर अनहायड्राईड असणार आहे, 3 नंबर इस्टर्स असणार आहे, आणि 4 नंबर रिॲक्टिव्ह कोण असणार आहे. ओके, या पद्धतीने हायरार्की दिलेली आहे. ओके, पुढे काय सांगितलं बघा, प्रोपॅनिल 17 इन अनदर सिम्पल एक्झाम्पल विच इज यूज ऑन अ राईस फील्ड ॲज अ वेडीसाईड. ओके, काय दिले बघा यांनी, वेडीसाईड. ओके, वेडीसाईड म्हणून याचा आपण वापर करू शकतो प्रोपॅनिलचा. ओके, येस, अमाइड डिस्कनेक्शन यील्ड अन अमाइन 18 which can be made from the orthodichlorobenzene by the nitration and the reduction. ओके, मग इथे यांनी दिले बघा पूर्ण सिंथेसिस. ओके, कसं दिले बघा, प्रोपॅनिल हा दिलाय प्रोपॅनिल. ओके, आता प्रोपॅनिलमध्ये काय होणार पहिले, येस, इथं काय हा बॉन्ड ब्रेक झाला, देन सी एन कार्बन आणि नायट्रोजनचा बॉन्ड ब्रेक झाला. इथं हा कार्बन आणि नायट्रोजनचा बॉन्ड ब्रेक झाला, अमाइड Cl, आणि या पद्धतीने हा एक ग्रुप भेटला आपल्याला, हा वाला ग्रुप, आणि उरलेला हा वाला एक ग्रुप भेटला आपल्याला, ग्रुप भेट. ओके, तो बघा इथं काय झालं, Cl आणि इथं फक्त NH होता, तर परत एक इथे टाकला तर आपल्याला काय भेटला, NH2. ओके, मग काय झालं बघा, FGI रिडक्शन. FGI म्हणजे काय, फंक्शनल ग्रुप इंटर कन्वर्जन. काय झालं हे, फंक्शनल ग्रुप इंटर कन्वर्जन. ओके, अँड वी गेट, बघा आता मग काय होईल, FGI झालं. FGI झाल्यानंतर हा NH2 होता, हा कन्वर्ट झाला NO2 मध्ये, आणि इथून त्याजवळ काय होईल, ब्रेकडाऊन होईल. ओके, येस, मग ब्रेकडाऊन झाल्यानंतर नायट्रेशनची रिॲक्शन घडली, आणि हा आपल्याला मॉलिक्यूल भेटला 20 नंबर. ओके, मग 20 नंबरचा जो मॉलिक्यूल भेटला आहे त्याला काय बोलणार आपण बघा, ऑर्थो डायक्लोरोबेन्झिन. ऑर्थो डायक्लोरोबेन्झिन. ओके, येस, आणि तिथून कन्वर्जन झालं, सो वी गेट द ClC डबल बॉन्ड O. ओके, या पद्धतीने आपल्याला PD साईड भेटेल. ओके, द सिंथेसिस इज अ क्वाईट सिम्पल. There is only a point worth noticing is the uses of a catalytic hydrogenation for the reduction instead of a messy tin. ओके, म्हणजे टिनच्या ऐवजी आपण कॅटॅलिटिक हायड्रोजनेशनसाठी यूज करू शकतो. देन अँड HCl इंडस्ट्रियल सिग्निफिकन्स फेवर द कॅटॅलिटिक मेथड विथ नो टॉक्झिक बाय प्रोडक्ट. ओके, काय आपल्याला नो टॉक्झिक बाय प्रोडक्ट जे भेटणार आहे ते टॉक्झिक नसणार आहे. तो इथं दिले बघा, याच्यावाली याचं सिंथेसिस दिलंय, ते आपण बघितलं होतं, ते काय हे दिले, ते आपल्याला काय बोलणार आपण, याला सांगा बरं, याला आपण बोलणार रेट्रोसिंथेसिस. काय बोलणार याला आपण, रेट्रोसिंथेसिस.
ओके, म्हणजे आपण काय केलं, याला बोलणार आपण रिव्हर्समध्ये याची स्टडी केली. येस, आणि याला काय बोलणार आपण सिम्पल. ओके, याला काय बोलणार, याचं बोललं सिंथेसिस. ओके, याला काय बोलणार आपण सिंथेसिस. ओके, मग सिंथेसिसमध्ये आपण काय करणार, एक्झॅक्टली अपोजिट जाणार. बघा, पहिले आपल्याला काय भेटणार, हा SM भेटेल ना. SM म्हणजे काय होतं सांगा बरं, स्टार्टिंग मटेरियल. ओके, आणि इथं आपण इथं TM पर्यंत जाऊ, टार्गेट मटेरियलमध्ये. ओके, काय दिले बघा, येस, डायक्लोरोबेन्झिन. या डायक्लोरोबेन्झिनची रिॲक्शन नायट्रेशन केलं आपण. नायट्रेशन केल्यानंतर आपल्याला काय भेटलं बघा, ऑर्थो डायक्लोरो नायट्रोबेन्झिन. ओके, त्यानंतर परत त्याला H2 सोबत रिडक्शन केला, हा O2च्या ऐवजी मग आता NH2 आला. ओके, आणि सेम वे EtCOCl सोबत आपण याची रिॲक्शन केली, देन वी गेट काय होईल बघा, हा EtCOCl आहे, हा एक एच जो आहे त्या या CL ला घेऊन निघून जाईल, मग उरलेला काय EtCO तो जॉईंट होईल. मग इथं जॉईंट झाला बघा EtCO. हा EtCO आहे, लक्षात आलं. मग इथं आपल्याला हा प्रोपॅनिल भेटला. हा प्रोपॅनिल काय टार्गेट मटेरियल आहे, आणि हा इथून डायक्लोरोबेन्झिनने आपण सुरुवात केली, तो आपला काय आहे स्टार्टिंग मटेरियल. ओके, या पद्धतीने आपल्याला प्रोडक्ट भेटेल प्रोपॅनिल. काय भेटलं आपल्याला, प्रोपॅनिल. ओके, नेक्स्ट वन काय सांगितलं बघा, द अदर डिस्कनेक्शन अप्रोच फॉर द ईस्टर 21. यस, ईस्टर 21 म्हणजे कुठे, हा बघा, हा दिला ईस्टर 21 इंटू द अल्किल ग्रुप. काय सांगितलं, इंटू द alkyl group and the heteroatom is possible by the use of an anion of the acid and an allyl halide, that is R2Br. हे मी त्यांनी सांगितलं बघा, हा ईस्टर दिलाय, काय दिलाय बघा, हा याचा फॉर्म्युला असा आहे, R तर CA तर डबल बॉन्ड O आहे, इथं O आहे, आणि इथं R तो 1 होता, इथं R. ओके, याची रिॲक्शन झाली. ओके, याची रिॲक्शन झाल्यानंतर काय, हा जो R होता हा निघून गेला, मग इथं उरला काय फक्त R1C डबल बॉन्ड O, आणि हा O मायनस. ओके, मग याची रिॲक्शन झाली कोणासोबत, याची रिॲक्शन झाली प्लस, आपण इथं लिहू शकतो प्लस PR R2, म्हणजे याला बोलणार आपण अल्किल. येस, इथे अल्किल हलाइड. येस, हा काय अल्किल हलाइड आहे, यासोबत रिॲक्शन होणार. ओके, काय दिले बघा, फॉर एक्झाम्पल अँड ईस्टर 23. तर 23 कुठे गेला, हा. येस, या पद्धतीने इथे ही रिॲक्शन दिलेली आहे. पुढे काय दिले, फॉर एक्झाम्पल अँड ईस्टर 23 कॅन बी प्रिपेअर बाय धिस डिस्कनेक्शन अप्रोच. ओके, मग याचं डिस्कनेक्शन अप्रोच वापरून आपला आपण ईस्टर प्रिपेअर करू शकतो. नंबर 20. ओके, या पद्धतीने आपण त्याला प्रिपेअर. पुढे काय सांगितलं बघा, द सिंथेसिस ऑफ इथर्स. ओके, माझा आवाज येतोय प्रॉपरली, एकदा रिप्लाय देऊन टाका. ओके, व्हेरी गुड. ठीक आहे, सो आता पुढे आपण बघूया द सिंथेसिस ऑफ इथर्स. इथर्सचे सिंथेसिस तुम्ही कशा पद्धतीने कराल. ओके, बघा, बेसिक गोष्टी तुम्हाला जर माहीत राहिल्या ना, ग्रुप कुठले कुठले असतात, इथर म्हणजे काय, ईस्टर म्हणजे काय, अल्कोहोल म्हणजे काय. ओके, तर तुम्ही इझिली या गोष्टी तुम्हाला समजू शकता. इझिली म्हणजे थोडा मेहनत तर करावी लागेल का, थोडी मेहनत करावी लागेल. पुढे काय दिले बघा, द सिंथेसिस ऑफ इथर्स. ओके, काय सांगितलंय, द डिस्कनेक्शन अप्रोच फॉर द सिंथेसिस ऑफ इथर्स अल्सो टार्गेट द बॉन्ड बिटवीन द CO. ओके, कोणाला टार्गेट करेल, तो बॉन्ड बिटवीन द कार्बन अँड ऑक्सिजन. देर इज अ पॉसिबिलिटी ऑफ अ बॉन्ड क्लिवेज फ्रॉम आयदर साइड ऑफ ऑक्सिजन ॲज देर ॲज अ 2 CO बॉन्ड प्रेझेंट इन द इथर्स. माहिती आहे ना, इथरमध्ये 2 CO बॉन्ड प्रेझेंट असतात. माहिती आहे ना, इथर कसं आहे, RC डबल बॉन्ड OR. ओके, म्हणजे बघा, हा आपण बॉन्ड प्रेझेंट आहे, या ऑक्सिजन सोबत पण बॉन्ड याचा प्रेझेंट आहे, आणि या ऑक्सिजन सोबत पण बॉन्ड प्रेझेंट आहे इथर्समध्ये. मग इथं पुढे दिले बघा. काय सांगितलं बघा, फॉर एक्झाम्पल द सिंथेसिस ऑफ 24. यस, हे बघा, हे 24 नावाचं सिंथेसिस आपण इथं करतोय, कॅन बी पॉसिबल बाय द 2 मेथड A अँड B. फिगर 9. इन दिस केस फॉर द सिंथेसिस द स्टार्टिंग मटेरियल विल बी अँड अल्कोहोल. काय असेल, अल्कोहोल असेल. ओके, ऑर अ अल्किल हलाइड. येस, अल्कोहोल किंवा अल्किल हलाइड असेल. ओके, मग हे काय दिलेलं आपल्याला, हे दिलेलं आपल्याला अल्कोहोल. 27 नंबरचं काय दिलेलं आहे, हे अल्कोहोल आहे, आणि 25 नंबरचं काय दिलं, अल्किल हलाइड दिलं आहे. ओके, अल्किल हलाइड दिलं आहे.
येस, मग याचं बघा हे ब्रेकडाऊन कशी होईल, इथं पॉसिबिलिटी आहे या ऑक्सिजन इकडनं ब्रेकडाऊन होईल आणि इकडनं पण ब्रेकडाऊन होऊ शकतो, दोघं पॉसिबिलिटी आहेत. ओके, मग दोघं पॉसिबिलिटीला इथं आपण टेस्ट केले बघा, ए आणि बी. हिअर वी गेट द PHCl HO26. 26 म्हणजे काय, आपला हा अल्कोहोल आहे, आणि 25 म्हणजे काय सांगितलं त्यांनी, हलाईड, अल्किल हलाईड. ओके, यस, आणि इथं काय सांगितलं बघा पुढे, PHOH हा पण काय झाला, अल्कोहोल झाला, आणि हा काय दिला, अल्किल हलाईड. ओके, यस, पुढे काय सांगितलंय, द रिॲक्शन कॅन टेक प्लेस बाय फॉलोविंग द रिॲक्शन ऑफ द अल्कोहोल. ओके, अल्कोहोलच्या हिशोबाने होईल विथ द बेस ऑफ सोडियम हायड्राईड. द अल्कोहोल गेट कन्वर्टेड इंटू अल्कॉक्साइड अनायन. अल्कोहोल जो आहे तो कशामध्ये कन्वर्ट होईल, अल्कॉक्साइड अनायन मध्ये, विच फर्दर रिॲक्ट विथ द बेन्झिल क्लोराईड टू द इथर. ओके, इथे सर्व दिले त्यांनी, बेन्झिल क्लोराईड टू द इथर, ईड 85%. 85% त्याच्यावरती आपल्याला काय भेटेल, ईड भेटेल. ओके, वी प्रिपेअर अ रूट ए ॲज अ बेन्झिल क्लोराईड. ओके, याला बघा, बेन्झिल क्लोराईडचा रूट यांनी दिला आहे. ओके, बेन्झिल क्लोराईड म्हणजे हा इथं दिलेला आहे तो, इन मोर रिॲक्टिव्ह अँड कॅन नॉट अंडरगो द इलिमिनेशन व्हाईल देर इज अ पॉसिबिलिटी विथ अ 28 टू अंडरगो द इलिमिनेशन अँड गिव्ह द अल्किन ॲज अ साईड प्रोडक्ट. ओके, अल्किन म्हणजे काय असणार तिथं, आर डबल बॉन्ड आर, याला बोलणार आपण अल्किन. अल्किन म्हणजे डबल बॉन्ड येणार इथं. ओके, तर ही पॉसिबिलिटी इथं यांनी सांगितली. तो इथं रिॲक्शन दिली बघा, अल्कोहोल घेतला आहे आपण. ओके, अल्कोहोल सोबत याची रिॲक्शन झाली NaH सोबत, आणि हा जो भेटला आपल्याला याला काय म्हणणार आपण, फेनॉक्साईड आयन बोलणार. काय बोलणार, फेनॉक्साईड आयन. सॉरी, फेनॉक्साईड नाही, याला अल्कॉक्साईड बोलणार ना, फेनॉक्साईड नाही, अल्कॉक्साईड, अल्कॉक्साईड आयन. ओके, तर हा आपला काय 29 अल्कॉक्साईड आयन बघा इथं दिला आहे, अल्कॉक्साईड अनायन दिला आहे, अल्कॉक्साईड अनायन. तो हा आपला अल्कॉक्साईड अनायन आहे. ओके, प्लस PHCl सोबत याची रिॲक्शन झाली, अँड वी गेट द, काय भेटेल आपल्याला, इथर. ओके, मग इथं जो यीड होईल याच्यावरली किती आहे, 85% यीड. काय दिले, 85% यीड दिलेली आहे. ओके, पुढचं काय सांगितलं बघा, लेट अस कन्सिडर अनदर एक्झाम्पल इन द केस ऑफ अलील फिनाईल इथर. काय सांगितलं, अलील फिनाईल इथर. येस, अलील फिनाईल इथर म्हणजे काय नक्की, तर हा इथं 32 वाला डायग्राम दिलेली येते. येस, अलील फिनाईल इथर या पद्धतीने डायग्राम बघा इथं मी ड्रॉ करतो. FeH म्हणजे आपली बेन्झिनची रिंग आहे. ओके, त्यानंतर इथं ऑक्सिजन आहे. ओके, त्यानंतर हा दुसरा ग्रुप इथे अटॅच आहे, ते लाईक दॅट. ओके, आणि या पद्धतीने त्याचं नाव दिलं आहे आपल्याला अलील, काय दिलं आहे, अलील फिनाईल, काय नाव दिलं याचं, अलील फिनाईल इथर. ओके, तर या पद्धतीचं आहे हे, बेन्झिनच्या ऐवजी आपण PH कन्सिडर करूया, सेम आहे दोघं. ओके, तर याचा बॉन्ड ब्रेक या पद्धतीने होईल, हे हा एक बॉन्ड क्लिवेज होईल आणि ह्या एक बॉन्डचं क्लिवेज होईल. ओके, या दोघांचं बॉन्डचं क्लिवेज झाल्यानंतर याचं कन्व्हर्जन बघा, पॉसिबिलिटी आहे ते ए साईडला पण जाऊ शकतं आणि B साईडने पण प्रोडक्ट देऊ शकतो. ओके, सो इफ इट्स गोइंग टू द ए साईड, इथं बघा ए क्लिवेज आणि B क्लिवेज, तर ए साईडचं क्लिवेज आपण घेतलं, सो वी गेट द टू कंपाऊंड, दॅट इज काय भेटेल आपल्याला बघा, इथून जर याला ए क्लिवेज बोललो आपण आणि याला आपण B क्लिवेज बोललो. ओके, याला B क्लिवेज बोललो, मग एका साईडने काय एवढं निघून गेलेलं आहे, तो उरलेलं आहे काय फक्त आपल्याकडे, ही फिनेल बेन्झिन रिंग उरलेली आहे. ओके, आणि दुसऱ्या साईडला हे निघून गेलेली रिंग. ओके, सो इथं लिहिले बघा HO. येस, अलील ग्रुप इथे गेला आहे आणि बेन्झिन रिंग ग्रुप इथे गेला आहे. ओके, आणि याची रिॲक्शन कोणासोबत झाली, ब्रोमाइड सोबत झाली, सो BR इथं भेटला डायरेक्टली. ओके, आणि इथं सेम वे जात असताना कुठे गेलो होतो बघा आपण, इथं काय भेटलं, बी जर आपण बघितलं तर इथं फेनॉल प्लस BR. ओके, 34 या पद्धतीने, तर इथं दिले बघा, देर आर द टू डिस्कनेक्शन आर पॉसिबल. कुठले कुठले, पाथ ए आणि पाथ B, हे दोन डिस्कनेक्शन इथं पॉसिबल आहेत. ओके, द अलील फिनाईल इथर थ्रू अ पाथ ए कॅन बी डिस्कनेक्टेड टू द ब्रोमोबेन्झिन. काय होईल, तो डिस्कनेक्ट होईल ब्रोमोबेन्झिनपेक्षा, ब्रोमोबेन्झिन पासून. ओके, अँड द अलील अल्कोहोल दॅट इज अ 31, द डिस्कनेक्शन थ्रू द पार्ट B इज अ पॉसिबल विथ द फेनॉल. ओके, मग इथं याला काय झालं, डिस्कनेक्शन झालं पार्ट B सोबत. अँड द अलिलिक ब्रोमाइड, मग याला काय बोलणार आपण, अलिलिक ब्रोमाइड. काय बोलणार याला आपण, अलिलिक ब्रोमाइड. ओके, तर हा एक त्यांनी मेकॅनिझम इथं एक्झाम्पल एक त्यांनी सांगितलं. ओके, पुढे काय सांगितलं बघा, रूट B इज अ मोर फेवरेबल बिकॉज द न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन. ओके, रूट B जो दिला आहे म्हणजे हा वाला, तो हा मोस्ट फेवरेबल असणारे काय कारण दिले त्यांनी, बिकॉज ऑफ द न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन ऑन द ब्रोमोबेन्झिन
are very difficult. Hence, the possible synthesis pathway is as given in the figure 12. काय दिलं बघा इथं, फेनॉल, फेनॉलचं रिॲक्शन झाली NaOH सोबत. आता हा जो आयन भेटला त्याला काय बोलणार, आता समोर भेटला तो काय होता, अल्कॉक्साइड अनायन होता ना. आता हा जो भेटला याला बोलणार आपण फिनॉक्साइड अनायन. फिनॉक्साइड हे काय बोलणार याला आता आपण फिनॉक्साइड अनायन बोलणार. ओके, काय दिलं बघा, हेन्स द पॉसिबल सिंथेसिक पाथ इज द गिवन इन द फिगर 12, दॅट इज द फेनॉल NaOH give us a phenoxide anion and we give the product number 32. yes, मग 32 वाला काय आपल्याला काय, हा इथर आहे ना. ओके, मग फिनिल अलील काय झाला, फिनिल अलील इथर बघा सेम आहे. इकडे जो वापरलेला आपण हा वाला 32 वाला सेम आहे ना, 32 वाला. येस, तो हा आहे आपल्याला अलील फिनाइल इथर. या पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, आता बघा या विषयांचा जेव्हा तुम्ही अभ्यास कराल ना सिंथेटिक केमिस्ट्रीचा, तेव्हा तुम्हाला रिॲक्शनचा व्यवस्थित लिहून अभ्यास करावा लागला. का इथं रीडिंग करण्यासारखं काहीच नाही, या गोष्टी तुम्ही फक्त लिहायचं. येस, आणि लिहून या रिॲक्शनचा सर्व प्रॅक्टिस करायची. पुढचा पॉईंट काय दिला बघा, द सिंथेसिस ऑफ अ सल्फाइड्स. सल्फाइड्सचं तुम्ही सिंथेसिस कशा पद्धतीने करू शकता. सल्फाइड आर द ऑर्गॅनिक कंपाऊंड हॅव्हिंग अ केमिकल स्ट्रक्चर RSR. हे त्याचं स्ट्रक्चर असणार. वेअर आर जो आहे तो आपला काय असेल, R इज इक्वल टू आर. म्हणजे हा आर आणि हा आर दोघं सेम पण राहू शकतात किंवा दोघं डिफरंट पण राहू शकतात. ओके, द फॉर्मर इज कॉल्ड एज अ सिमेट्रिकल सल्फाइड वेअर ॲज लेटर इज कॉल्ड एज अ अनसिमेट्रिक सल्फाइड. हे जर आर आर दोघं सेम असतील त्याला बोलणार आपण काय, सिमेट्रिकल सल्फाइड. काय बोलणार याला आपण, सिमेट्रिकल बोलणार. बघा इथे दिलेले सिमेट्रिकल सल्फाइड. ओके, आणि जर RS आणि हा आर इकडचा R' हा जो वेगळा असेल त्याला बोलणार आपण काय, अनसिमेट्रिकल सल्फाइड. काय बोलणार, अनसिमेट्रिकल. ओके, द डिस्कनेक्शन अप्रोच फॉर द सल्फाइड आर सिमिलर टू द इथर ॲज वी ओनली रिप्लेस हेट्रोॲटम ऑक्सिजन विथ अ सल्फर. ओके, सल्फर सोबत आपण ऑक्सिजनला रिप्लेस करू शकतो. ओके, येस, इथं दिले बघा काय सांगितलं इथं बघा. फॉर एक्झाम्पल द अनायन 41 ऑफ अ थायोल 42. येस, बघा थायोल म्हणजे काय, हा 42. थायोल म्हणजे काय, RHS, परत तिथे एक तुमचावाला आर आला, याला बोलणार थायोल. ओके, मग या थायोल सोबत द अनायन 41 ऑफ अ थायोल 42 विल कंबाईन विथ अन अल्किल हलाइड. ओके, अल्किल हलाइड म्हणजे आपला RX आला. ओके, टू मेक अ न्यू कार्बन सल्फाइड बॉन्ड and can give R1SR2. The reaction is simpler with a sulfur in a comparison to the ethers. Thiol are more acidic than the alcohol and hence it is a more acidic than the water. Sulfide anion 41 are the more nucleophilic towards the saturated carbon than the alkoxide and the risk of elimination is quite less in this case. ओके, मी त्यांनी काय सांगितलं बघा. ओके, सिंपल. तर हा 39 वाला जो घेतला आहे आपण, तेच तुझा सल्फाईड आहे. काय तो सल्फाईड आहे, R1SR1. मग इथून हे क्लिवेज झाले, याचं हेट्रोलायटिक क्लिवेज झालं. क्लिवेज झाल्यानंतर CS सल्फाईड सोबत त्याची रिॲक्शन झाली, तो काय भेटेल आपल्याला बघा, R1HAl. ओके, HAl म्हणजे काय, हा अल्किल हलाइड आहे. ओके, HAl म्हणजे हा काय आपला अल्किल हलाइड आहे. येस, आणि प्लस हा जो दुसरा ग्रुप वेगळा झाला होता तो इकडे आपण दिला आहे S-R. ओके, सेम वे याला आपण या पद्धतीने दिला आहे SHR2. ओके, पुढे काय सांगितलं बघा, याच्याने काय सांगितलं आहे, द 41 स्ट्रक्चर आहे हे वालं आर द मोर न्यूक्लिओफिलिक टुवर्ड द सॅच्युरेटेड कार्बन दॅन द अल्कॉक्साइड अँड द रिस्क ऑफ द इलिमिनेशन इज द क्वाईट लेस इन दिस केस. ओके, इलिमिनेशन म्हणजे ते निघून जाण्याची जे चान्सेस आहे तो काय आहे ते कमी असणार आहे. ओके, दॅट्स वाय वी हॅव अ मोर रिॲक्टिव्ह सबस्टिट्युएंट इथं आपल्याला भेटतोय हा 41 नंबरचा, दॅट इज R2S-. ओके, पुढे काय सांगितलं बघा, काय सांगितलं बघा, क्लोर बेन्साइड 43 नंबरचं स्ट्रक्चर विच इज ऑल्सो नोन ऑफ द अदर नेम्स लाईक क्लोर पॅरासाइड्स अँड अ क्लोरो सल्फासाइड्स. ओके, याचं नाव काय वेगळे वेगळे दिले बघा. 46 याचं नाव काय दिलं आहे, क्लोर बेन्साइड दिले किंवा क्लोर पॅरासाइड बोलू शकतो अँड अ क्लोर सल्फाइड.
Okay, is a pesticide and it is most commonly used in a acaricide being used to kill a mites and a ticks. ओके, मग याचं नाव, याला हे एक प्रकारचं काय पेस्टिसाइड्स आहे. पेस्टिसाइड म्हणजे माहिती आहे आपल्याला सर्वांना. ओके, द डिस्कनेक्शन ऑफ धिस मॉलिक्यूल इट अन ॲसिडिक थायोफिनॉल. कशामध्ये कन्वर्ट होणार तो ॲसिडिक थायोफिनॉल. हा बघा इथे दिला आहे 44 नंबरचा. याला बोलणार आपण ॲसिडिक थायोफिनॉल अँड अ रिॲक्टिव्ह अल्किल हलाइड. हा झाला आपला रिॲक्टिव्ह अल्किल हलाइड. The synthesis involve combining these two in a ethanol with a NaOET as a base. ओके, इथेनॉल सोबत ते रिॲक्ट होते, कंबाईन होतील आणि NaOET ॲज अ बेस. इथून आपल्याला या पद्धतीने प्रोडक्ट भेटेल बघा. येस, आपण काय केलं सिम्पल याचा डिस्कनेक्शन अप्रोच आपण बघतो ना. मग हा जो पूर्ण कंपाऊंड होता याचं डिस्कनेक्शन आपण केलं. येस, याला डिवाइड केलं दोन याच्यामध्ये. आता हा एक SH वाला एक कंपाऊंड भेटला आपल्याला आणि हा उरलेला एक कंपाऊंड. येस, लक्षात आलं या पद्धतीने. देन पुढे दिले सिमेट्रिकल सल्फाईड. येस, सिमेट्रिकल सल्फाईड म्हणजे कुठला सल्फाईड, हा वाला RS आणि R. त्याचा R ग्रुप जे आहेत ते सेम असणार तो. ओके, द सिमेट्रिकल सल्फाईड कॅन बी सिंथेसाइज फ्रॉम द अल्किल हलाइड. कोणासोबत सिंथेसाइज करू शकतो, अल्किल हलाइड. अँड द प्रोडक्ट फॉर्म इन द फर्स्ट स्टेप इज द monoanionic required to prepare the second CS bond. The synthesis is namely combination of the alkyl bromide with a Na2S in a ethanol. मग इथे यांनी सिंथेसिस दिलेलं आहे बघा. दॅट इज अ RSR CS सल्फाईड टू द RBr S मायनस. बघा हा S वेगळा वेगळा निघून गेला बघा हा S. इट इज अ सिंगल मॉलिक्यूल नाव. ओके, अँड इट्स हॅव अ मायनस मायनस चार्ज. बघा त्याला काय मायनस मायनस चार्ज आहे. ओके, आणि पुढे काय सांगितलं आहे PRR. म्हणजे बघा हे वेगळे सेम मॉलिक्यूल आहेत. आपण ओके, आणि हा इथं यस मॉलिक्यूल इथं बाकी राहिला. ओके, तर हे सल्फाईडचं काय होतं ते आपण इथं कंप्लीट केलं. मग पुढचं काय दिलं आहे, कंपाऊंड मेड फ्रॉम अल्कोहोल. अल्कोहोलपासून बनवलेले कंपाऊंड. कंपाऊंड मेड फ्रॉम अल्कोहोल्स. अल्कोहोलपासून बनवलेले कंपाऊंड काय ते बघा. काय सांगितलं तर सेव्हरल न्यूक्लिओफाइल बी हॅवंट स्टार्टेड कॅन बी यूज इन धिस रिॲक्शन. In every case, a nucleophilic heteroatom displaces a living group from a compound derived from an alcohol. Okay, तर काय होणार ते डिस्प्लेस होणार आहे. अल्कोहोल इज अ गुड स्टार्टिंग मटेरियल फॉर द कंपाऊंड लाईक इथर, सल्फाईड, थायोज, अल्किल हलाइड एटसेट्रा. ओके, तर अल्कोहोलचा आपण ॲज अ स्टार्टिंग मटेरियल म्हणून त्याचा वापर करू शकतो. अल्कोहोल इज अ गुड स्टार्टिंग मटेरियल फॉर द कंपाऊंड लाईक इथर्स, सल्फाईड, थायोज, अल्किल हलाइड एटसेट्रा. या सर्वांसाठी ते काय गुड स्टार्टिंग मटेरियल आहे. ते माहिती त्यांनी सर्व दिलेलं आहे. फिगर 16. ओके, अल्कोहोल दिलेला आहे. अल्कोहोल कुठे गेला बघा, हा बघा हा अल्कोहोल दिला आहे. ओके, आणि अल्कोहोलपासून आपण बघा पायरिडिनमध्ये गेलो तर काय भेटलं आपल्याला RO, त्यानंतर C डबल बॉन्ड OR डॅश. ओके, येस, या पद्धतीने वेगवेगळे घटक भेटलेत बघा. ROH ची रिॲक्शन RCl सोबत झाली. R1OH बेस, वी गेट इथर्स. ओके, वी गेट सल्फाइड्स, वी गेट थायोल्स, वी गेट अल्किल हलाइड, देन वी गेट अदर डेरिव्हेटिव्ह. ओके, तर या पद्धतीने अल्कोहोलचा यूज आहे. अल्कोहोल हा मोठ्या प्रमाणामध्ये वापरला जातो टू प्रिपेअर अ डिफरंट काइंड ऑफ कंपाऊंड्स. ओके, वेगवेगळे कंपाऊंड बनवण्यासाठी आपण त्याचा वापर करू शकतो. ओके, फिगर नंबर 16 इथं सांगितलेलं त्यांनी. दॅट इज अ RO डबल बॉन्ड OR1 R1COCl पायरिडिन ROH. ओके, येस, या पद्धतीने आपल्याला अल्कोहोलपासून वेगवेगळे कंपाऊंड भेटू शकतात. हा बघा भेटला हा इथर, हा झाला सल्फाईड, हा झाला थायोल, हा झाला अल्किल हलाइड, हा झाला अदर डेरिव्हेटिव्ह. पुढे काय दिलं बघा, सॉल्व प्रॉब्लेम 9. काय, व्हॉट इज अ वन ग्रुप CX डिस्कनेक्शन. CX डिस्कनेक्शनला काय बोलणार, व्हॉट इज अ वन ग्रुप CX डिस्कनेक्शन. मग इथं लिहू शकतो आपण द सेपरेशन ऑफ अ बॉन्ड दॅट जॉईन द हेट्रोॲटम X टू द रेस्ट ऑफ द मॉलिक्यूल लाईक CO, CN अँड CS constituent one group CX disconnection approach. Okay, पुढे सांगितलं ॲसिड क्लोराईड आर रेग्युलरली यूज इन द सिंथेसिस ऑफ अ कार्बोनिल डेरिव्हेटिव्ह ॲज. ओके, ॲसिड क्लोराईडचा वापर करून आपण कार्बोनिल डेरिव्हेटिव्ह बनवू शकतो. पुढे काय सांगितलं, व्हाय ॲसिड क्लोराईड आर यूज इन द सिंथेसिस ऑफ अ कार्बोनिल डेरिव्हेटिव्ह.
ॲसिड क्लोराईडचा वापर का आपण करतो सिंथेसिस ऑफ कार्बोनेट डेरिव्हेटिव्हसाठी. इथं सांगितलं बघा, ॲसिड क्लोराईड आर रेग्युलरली यूज इन द सिंथेसिस ऑफ कार्बोनेट डेरिव्हेटिव्ह. ॲसिड क्लोराईड जो आहे त्याचा रेग्युलरली यूज करू शकतो आपण त्यासाठी फॉर द सिंथेसिस ऑफ कार्बोनेट डेरिव्हेटिव्हसाठी, ॲज दे आर द मोस्ट इलेक्ट्रोफिलिक ऑफ ऑल ॲसिड डेरिव्हेटिव्ह. ते काय मोस्ट इलेक्ट्रोफिलिक आहे सर्व ॲसिड. पुढे काय सांगितलं बघा, हाऊ ईस्टर अमाइड अँड इथर आर अ सिंथेसाइज. ईस्टर अमाइड्स आणि इथर कशा पद्धतीने सिंथेसाइज करू शकतो. तो इथं आन्सर दिले बघा, ईस्टर अँड अमाइड कॅन बी मेड फ्रॉम द ॲसिड that is the acyl chloride and alcohol, or the amine ethers can be synthesized from alcohol and the alkyl halide. ओके, अल्कोहोल आणि अल्काइल हॅलाइड्स पासून आपण काय करू शकतो, याला सिंथेसिस करू शकतो. ओके, पुढे काय सांगितलं बघा, एक्सप्लेन द डिस्कनेक्शन अप्रोच फॉर द सल्फाइड. सल्फाइडचा डिस्कनेक्शन अप्रोच काय त्याला एक्सप्लेन करा. सो हिअर द डिस्कनेक्शन अप्रोच फॉर द सल्फाइड आर सिमिलर टू द इथर्स as we only replace the heteroatom oxygen with a sulfur. काय करणार आपण, हेट्रोएटमला रिप्लेस करू ऑक्सिजन सोबत आणि सल्फर सोबत. थायोल अँड अल्किल हॅलाइड मे बी अ गुड स्टार्टिंग मटेरियल फॉर द सल्फाइड सिंथेसिस. ओके, थायोल आणि अल्किल हॅलाइड दीज आर द बोथ स्टार्टिंग मटेरियल फॉर द प्रिपरेशन ऑफ अ सल्फाइड सिंथेसिस फॉर द सल्फाइड. ओके, तर हा होता आपला वन ग्रुप डिस्कनेक्शन. हा होता हा आपला पहिला जो पॉईंट होता, वन ग्रुप डिस्कनेक्शन. ओके, आता सेकंड पॉईंट जो दिला आहे आपल्याला तो आहे टू ग्रुप डिस्कनेक्शन. काय दिलं आहे सेकंड टाईप बघा, आपल्याला दिला आहे टू ग्रुप दॅट इज अ CX डिस्कनेक्ट. इथं दिलं आहे बघा, टू ग्रुप दॅट इज अ CX डिस्कनेक्ट. काय सांगितलं आहे बघा, रेट्रो अल्डोल टाईप ऑफ अ ट्रान्सफॉर्मेशन इन अन एक्झाम्पल ऑफ हेट्रोलायटिक टू ग्रुप डिस्कनेक्ट. काय सांगितलं तर रेट्रो अल्डोल टाईप ऑफ अ ट्रान्सफॉर्मेशन is an example of a heterolytic two group disconnection. ओके, काय सांगितलं तर बघा, where at retroacylone transformation is an example of a homolytic. कसलं आहे होमोलॅटिकचं आहे, होमोलॅटिक टू ग्रुप डिस्कनेक्शन. पुढे काय सांगितलंय, द टू ग्रुप डिस्कनेक्शन आर ऑल्सो रिटन इन शॉर्ट फॉर्म DIX. कशाने दाखवू शकतो आपण त्याला, DIX ने दाखवू शकतो. इथं दोन ग्रुपचं काय होणार डिस्कनेक्शन. तर मग इथे दिले सिंपल बघा, हेट्रोलॅटिक टू ग्रुप डिस्कनेक्शन, दोन ग्रुप होते त्यांचं डिस्कनेक्शन झालं, एक निगेटिव्ह बनला आणि एक पॉझिटिव्ह बनला. इथं काय दिलं आहे होमोलॅटिक टू ग्रुप डिस्कनेक्शन, म्हणजे इथं काय बनला, एक हा एक कंपाऊंड बनला आणि हा एक कंपाऊंड. पुढे काय सांगितलं बघा, टाईप ऑफ टू ग्रुप डिस्कनेक्शन काय दिले, दिस हॅज बीन ऑब्झर्व दॅट द टू ग्रुप डिस्कनेक्शन आर बेटर दॅन द वन ग्रुप डिस्कनेक्शन. बरोबर, टू ग्रुप डिस्कनेक्शन जे आहे ते वन ग्रुप डिस्कनेक्शनपेक्षा बेटर आहे. ओके, मग थोडं काय ते आपण इथे रीड आउट करून घेऊ बघा. इन द टू ग्रुप CX डिस्कनेक्शन द नंबरिंग स्टार्ट फ्रॉम द कार्बन ॲटम बिअरिंग द फंक्शनल ग्रुप. म्हणजे ज्या कार्बनला फंक्शनल ग्रुप अटॅच आहे तिथून आपण नंबरिंग स्टार्ट करणार. ओके, बाय 1-2 डिस्कनेक्शन अप्रोच वी मीन दॅट द टू फंक्शनल ग्रुप बिंग डिस्कनेक्टेड आर ॲट अ रिलेटिव्हली 1 and 2 पोझिशन. ओके, म्हणजे जे फंक्शनल ग्रुप आपले डिस्कनेक्शन होत आहेत किंवा त्यांचं डिस्कनेक्शन होते ते 1 आणि 2 पोझिशनला आहेत कार्बनपासून. ओके, बस येस. आणि आपण काउंटिंग कशी चालू करणार, कार्बन ॲटम ज्याला फंक्शनल ग्रुप जॉईंट आहे ते तिथून आपण सुरुवात करणार मोजण्याची. ओके, पुढे काय सांगितलं बघा, द शॉर्ट फॉर्म ऑफ द टू ग्रुप 1-2 डिस्कनेक्शन अप्रोचेस इज 1-2 DIX. मग आपण बोललो आपण की टू ग्रुप डिस्कनेक्शनला आपण काय बोलणार, DIX बोलणार. ओके, पहिला काय नाव दिले त्यांनी, 1-2 DIX. ओके, हायड्रोक्सिल इथर्स अँड द अमायनो अल्कोहोल आर द बेस्ट एक्झाम्पल फॉर द 1-2 डिस्कनेक्शन अप्रोच. काय सांगितलं तर हायड्रोक्सिल इथर्स आणि अमायनो अल्कोहोल these are the best example for the 1-2 डिस्कनेक्शन अप्रोच. 1-2 डिस्कनेक्शन अप्रोचचे हे काय असतील, बेस्ट एक्झाम्पल असतील. फिगर 4 शोज अ टिपिकल 1-2 डिस्कनेक्शन अप्रोच. फिगर 4 shows a typical 1-2 disconnection approach for the hydroxyl ether. Okay, मग पुढे काय सांगितलं बघा, द रेट्रोसिन्थेसिस ऑफ अमायनो अल्कोहोल फ्रॉम द अमाइन अँड द epoxide is the another example of 1-2 disconnection approach. Yes, from the figure 5 one can see that epoxide along with the amines can be used for the synthesis of amino alcohol.
मग इथं सर्व दिले बघा. येस, इथं याला आपल्याला काय सांगितली, त्याची काउंटिंग कसं करणार, की ज्याला फंक्शनल ग्रुप जॉईंट आहे तो आपल्याला कार्बन पकडणार. ओके, तर बघा हा OH फंक्शनल ग्रुप आहे, तो कोणाला जॉईंट आहे, या कार्बनला जॉईंट आहे. ओके, म्हणून आपण याला 1 नंबर देणार आणि याच्या बाजूला 2 नंबर. ओके, 1 2. आणि इथं हा क्लिवेज झालेला आहे. ओके, इथं हा काय झाला आहे, क्लिवेज झाला आहे, ऑर वी कॅन से डिस्कनेक्शन इथं आपलं झालेलं आहे. ओके, तो इथं आपल्याला भेटले बघा या पद्धतीने. फिगर 4 डिस्कनेक्शन काय झालं, इथं एक OH ग्रुपमध्ये गेलेला आहे आणि एक दुसरा OH PrPH, या पद्धतीने हे काय झालेलं आहे, इथं याचं डिस्कनेक्शन झालेलं आहे. ओके, ते काय सांगितलं बघा, अमायनो अल्कोहोल याचं डिस्कनेक्शन पण या पद्धतीने बघा, ज्या कार्बनला फंक्शनल ग्रुप लागला आहे तिथून काउंटिंग सुरू करणार. मग या कार्बनला लागला आहे, मग कार्बन 1 हा कार्बन 2, यस, आणि 1 2 सोडून द्यायचा आणि मग इथून आपल्याला काय करायचं, याचं डिस्कनेक्शन करायचं. ओके, मग इथं RN2 ह्याला वेगळा केला, अमायनो अल्कोहोलमधून हा RNH अमायनो ग्रुप वेगळा झाला. ओके, आणि हा सिंथॉन बनला आपल्याला, आणि याचा इपॉक्साइड हा रिजंट आपण यूज, रिजंट कुठला वापरला इथं, इपॉक्साइड. ओके, यस, पुढचं काय सांगितलं बघा, लेट अस कन्सिडर द अनदर एक्झाम्पल विच युटिलाइज 1 2 डिस्कनेक्ट. कुठलं एक्झाम्पल दिलं बघा, अ नंबर ऑफ अ बायोलॉजिकल ॲक्टिव्ह मॉलिक्यूल पॉजेस 1 2 फंक्शनल, अ नंबर ऑफ ड्रग्स आर अ अमायनो अल्कोहोल डेरिव्हेटिव्ह. काय ते, अमायनो अल्कोहोल डेरिव्हेटिव्ह आहे. नंबर ऑफ ड्रग्स, ड्रग्स जे आपण बोलतो औषधं, ते काय आहेत, अ नंबर ऑफ ड्रग्स आर अमायनो अल्कोहोल डेरिव्हेटिव्ह, अमायनो अल्कोहोल डेरिव्हेटिव्ह आहे. द मॉलिक्यूल लाईज फिनेरामिडॉल, बघा काय दिलं इथं, फिनिरॅमिडॉल और फिनाइल रॅमिडॉल is a muscle relaxant and sold with the trade name कॅब्रल. ओके, मग याला कॅब्रल नाव आपण बोलतो आणि याचं काय, मसल रिलॅक्संट आहे, हा मसलला रिलॅक्स करण्याचं काम करतो. येस, याचा अर्थ हे काय, एक प्रकारचं औषध आहे, याला आपण मेडिसिन बोलूया. ओके, येस, अँड द सोल्ड विथ द ट्रेड नेम कॅब्रल म्हणून त्याला विकलं जातं. द IUPAC नेम ऑफ द मॉलिक्युल इज 1 फिनाइल 2 पायरिडिन 2 लॅमाइन. ओके, इथं दिलं बघा लामिनो. ओके, तो इथं दिलेलं बघा, याची डायग्राम पूर्ण 1 2 3 आणि 4. येस, म्हणजे हे जे आहे स्ट्रक्चर, हे स्ट्रक्चर त्या पूर्ण मॉलिक्यूल, हे काय सांगितलं बघा इथं, द डिस्कनेक्शन ऑफ अ फिनाइलामिडॉल आहे 1 नंबरला दिले तो, गेव द 2 मॉलिक्युल्स, काय देणार आपल्याला, 2 मॉलिक्यूल देणार. माहिती ना आपण काय बघतोय आता, 1 2, काय बघतोय, 1 2 डिस्कनेक्शन ना. मग हा पहिला कार्बन झाला, या पहिल्या कार्बनला हा फंक्शनल ग्रुप जॉईंट आहे आणि हा दुसरा कार्बन झाला. ओके, आणि मग इथून हा काय होईल, तो डिस्कनेक्शन होईल. ओके, म्हणजे हा एक मॉलिक्यूल बनला आपला आणि हा उरलेला एक मॉलिक्यूल बघा इथं दिलाय, हा पहिला मॉलिक्यूल बनला. ओके, आणि हा उरलेला दुसरा मॉलिक्यूल बनला, हा उरलेला दुसरा मॉलिक्यूल. ओके, याचा इक्विव्हॅलेंट हा सिंथॉन आहे, त्याचा इक्विव्हॅलेंट रिजन काय, हा पेरॉक्साईड आहे. ओके, यस, पुढे काय दिले बघा, दिस peroxide react with this reagent, sorry, synthon, then we get the same product. ते आपल्याला इथं बघा सेम प्रोडक्ट इथं त्याला आहे. ओके, हा होता आपल्याला 1 2 डिस्कनेक्शन अप्रोच. काय होता, 1 2 डिस्कनेक्शन अप्रोच, त्याला बोलणार आपण 1 2 डिस्कनेक्शन अप्रोच. ओके, यस, आता पुढे काय दिले बघा, 1 1 डिस्कनेक्शन अप्रोच. आता 1 1 दिलेलं आहे. येस, मग 1 1 ला आपण कसं काउंट करणार बघा, हिअर 1 1 मीन्स द सेम कार्बन ॲटम होल्ड 2 फंक्शनल ग्रुप. ओके, म्हणजे एकच कार्बन ॲटम आहे आणि त्या एकाच कार्बन ॲटमला 2 फंक्शनल ग्रुप जॉईंट आहे. मग एक्झाम्पल आपण घेऊया, एकच कार्बन ॲटम आहे आणि त्याला 2 फंक्शनल ग्रुप, हा अमाइन ग्रुप पण जॉईंट आहे आणि हा अल्कोहोलिक ग्रुप पण जॉईंट आहे. मग अशा कार्बन ॲटमला बोलणार आपण द शॉर्ट फॉर्म ऑफ 2 ग्रुप 1 1 डिस्कनेक्शन अप्रोच इज 1 1 डिक्स. त्याला आपण काय बोलणार, 1 1 डिक्स, DIX बोल. ओके, यस, द बेस्ट एक्झाम्पल इज द डिस्कनेक्शन अप्रोच ऑफ द ॲसिटल. ओके, काय सांगितलं इथं, द डिस्कनेक्शन अप्रोच ऑफ ॲसिटल विच फॉल इन दिस कॅटेगरी. फॉर ॲसिटल one can use one oxygen atom and help disconnect the other. ओके, मग इथे त्यांनी सांगितलं बघा, हा इथं कार्बन घेतलाय आणि या कार्बनच्या आजूबाजूला हे ग्रुप जॉईंट आहेत. ओके, मग हा पहिला R1 ग्रुप जॉईंट आहे,
हा नंतर मग R2 ग्रुप जॉईंट आहे, हा झाला OCH3 ग्रुप जॉईंट झाले आणि हा प्लस OCH3 ग्रुप जॉईंट आहे. हा बघा हा एकच कार्बन आहे की मग या एकाच कार्बनला जॉईंट आहेत हे सेम ग्रुप मला बोलणार 1 1. ओके, याचं काय होणार, हा ब्रेकडाऊन होणार. ओके, त्या पद्धतीने सॉरी हियर R1 R2 O प्लस CH3. याचा R1 च्या ऐवजी आपण जर CH3 लिहिलं असतं तर बरं आलं असतं, तर दिलेले आहेत ना ऑलरेडी CH. ओके, त्या हिशोबाने मग हे काय करणार, पहिल्यांदा हा जो ग्रुप आहे तो ह्या OCH3 ग्रुपला रिमूव्ह करायचा प्रयत्न करेल. मग इथं बघा OCH3 ग्रुप रिमूव्ह झालाय आणि फक्त हा इथं हा एकच OCH3 ग्रुप बाकी उरलाय. ओके, येस, आणि सेम वे इथं R1 R2 आता इथं हा दुसरा आहे तो पण रिमूव्ह झाला अँड वी गेट दिस अल्कोहोल. ओके, फिगर नंबर 8 याला बोलणार आपण 1 1 डिक्स. बरोबर, 1 1 डिस्कनेक्शन अप्रोच. तेच पुढे काय सांगितलं बघा, द इम्पॉर्टंट ॲप्लिकेशन ऑफ अ ॲसिटल सिंथेसिस. काय सांगितलं तेव्हा, द इम्पॉर्टंट ॲप्लिकेशन ऑफ धिस ऑफ द ॲसिटल इन द सिंथेसिस इज अ प्रोटेक्टिंग ग्रुप फॉर द अल्डेहाइड अँड कीटोन. काय सांगितलं इथं, दिस इज अ प्रोटेक्टिंग ग्रुप. काय तो प्रोटेक्टिंग ग्रुप आहे कोणासाठी, अल्कोहोल आणि कीटॉनसाठी. फॉर द सॉरी अल्डेहाइड आणि कीटॉनसाठी, नॉट अल्कोहोल अँड कीटॉन, दॅट इज अ अल्डेहाइड आणि कीटॉनसाठी तो काय असेल आपला प्रोटेक्टिव्ह ग्रुप असेल. काय असेल, प्रोटेक्टिव्ह ग्रुप. येस, मग पुढे काय सांगितलं बघा, अनदर ग्रुप ऑफ अ कंपाऊंड इन्क्लूड अ सायक्लिक ॲसिटल. They are the generally used for the ketones. The disconnection is similar to that of the acetal. Okay, disconnection काय दिलेलं इथं, similar to that of the acetal. Okay, the disconnection approach for the synthesis, sorry, the disconnection approach and the synthesis pathway for a compound is given in a figure number 9. Okay, इथं दिलेलं आहे. ओके, फिगर नंबर 9 आणि फिगर नंबर 10 बघा, या पद्धतीने आपल्याला डिस्कनेक्शन होणार आहे. ओके, बघा इथं ऑक्सिजन ऑक्सिजन 5th नंबर, यात काय झालं तर हा एक एक ग्रुप जो होता तो निघून गेला, समजा हा निघून गेला, मग उरलेला जो ऑक्सिजन होता तो इथं डबल बॉन्ड O बनला. ओके, आणि मग पुढच्या वेळी हा जो निघून गेलेला ग्रुप होता तो हा इकडं समोर OH OH. ओके, 6 7 सेम वे येते 6 7 आणि हा होता आपल्याला 1 1 डिक्स. 1 1 डिक्स म्हणजे काय, 1 1 डिस्कनेक्शन अप्रोच. काय होता, 1 1 डिस्कनेक्शन अप्रोच. आता पुढचा काय सांगितलेलं आहे, 1 3 डिस्कनेक्शन अप्रोच. 1 3 मध्ये काय असेल, जो पण बॉन्ड ब्रेकअप असेल तो पहिला कार्बन दुसऱ्याला सोडून तिसरा कार्बन त्यामध्ये ब्रेक होत असेल, याला बोलणार आपण 1 3 डिस्कनेक्शन अप्रोच. तर पहिला बोलू शकतो आपण आणि इथं तिसरा कार्बन. येस, मला बोलणार 1 3 डिस्कनेक्शन. तर काय दिलं बघा, द 1 3 डिस्कनेक्शन अप्रोच इज ॲप्लिकेबल टू द 1 3 डायफंक्शनलाइज कंपाऊंड. A number of biological active molecule possess 1 3 functional group and this disconnection approach find its application in a drug design. त्याच्यामध्ये ड्रग डिझाईनमध्ये आता ॲप्लिकेशन येणार अँड द सिंथेसिस. ओके, फ्रॉम द फिगर 11 कुठे गेलं खाली असलं, one can see the 1 3 disconnection approach for the synthesis of for 1 3 functionalized compound. हे मग इथं दिलं बघा. ओके, इथं दिलं बघा 1 2 3. इथून तो ब्रेक होणार. येस, इथून ब्रेक झाल्यानंतर बघा 1 2. येस, या पद्धतीने आपल्याला कंपाऊंड भेटणार, डिस्कनेक्शन यांचं होणार. कंपाऊंड नंबर 8 इज अन एक्झाम्पल ऑफ 1 3 फंक्शनलाइज मॉलिक्युल. हे 1 3 म्हणजे बघा, पहिल्या याला पण त्याला फंक्शनल ग्रुप जॉईंट आहे आणि दुसऱ्याला पण जॉईंट आहे. आता बोलणार आपण 1 3 फंक्शनलाइज मॉलिक्युल. The retrosynthesis analysis of 8 shows that it can be synthesized from the reagent unsaturated carbonyl compound. Unsaturated carbonyl compound म्हणजे काय, हा कार्बोनिल कंपाऊंड आहे. येस, ओके, आणि अनसॅच्युरेटेड म्हणजे माहिती आहे, द कंपाऊंड कंटेन द कंपाऊंड कंटेन सिंगल अँड डबल बॉन्ड इज कॉल्ड एज अ अनसॅच्युरेटेड कंपाऊंड. ओके, मग इथं बघा कंपाऊंड कंटेन दी डबल बॉन्ड सी डबल बॉन्ड O दिलेला आहे, दॅट फॉर इट इज अ अनसॅच्युरेटेड कंपाऊंड. ओके, सो वी कॅन से दॅट
The retrosynthesis analysis of it shows that it can be synthesized from the reagent unsaturated carbonyl compound 10. Okay, the synthon for this disconnection approach is a 9. Okay, मग हा जो बनला हा काय भेटला आपल्याला सिंथॉन बनला. ओके, आणि हा काय बनला आपला रिएजंट बनला. माहिती आहे बघा रिजंट, द रिजंट जो येतो 10 नंबरचा आहे आणि जो सिंथॉन येतो 9 नंबर. दिस इज अ मायकल रिॲक्शन टाईप and it is applicable for all the carbonyl compound and most of the nucleophile. ओके, मग हे कोणाला ॲप्लिकेबल आहे तर ऑल दी कार्बोनिल कंपाऊंड, ऑल दी सर्व कार्बोनिल कंपाऊंडला हे काय ॲप्लिकेबल आहे, ऑल द कार्बोनिल कंपाऊंड. दिस टाइप ऑफ रेट्रो ॲनालिसिस इक्वली ॲप्लिकेबल फॉर द सायनाइड अँड द नायट्रो कंपाऊंड. काय सांगितलं तर दिस टाइप ऑफ रेट्रो ॲनालिसिस इज इक्वली ॲप्लिकेबल फॉर द सायनाइड अँड द नायट्रो कंपाऊंड. सायनाइड आणि नायट्रो कंपाऊंडला हे पण असणार आहे. पुढे काय दिले बघा, लेट अस कन्सिडर पुढे काय सांगितलं बघा, लेट अस कन्सिडर 1,3 अमिनो इथर. काय सांगितलं 1,3 अमिनो इथर घ्या, कॅन इझिली बी सिंथेसाइज बाय टेकिंग द हेल्प ऑफ 1,3 डिस्कनेक्शन अप. ओके, फिगर नंबर 12 अँड 13. मग फिगर नंबर 12 आणि 13 इथं दिले बघा. सो हिअर द कंपाऊंड 1, 2, 3. ओके, NH2 ग्रुप. येस, फंक्शनल ग्रुप इंटरचेंज FGI दिला आहे, फंक्शनल ग्रुप इंटरचेंज झाला. इंटरचेंज झाल्यानंतर हा जो अमाइन ग्रुप होता त्याच्याऐवजी सायनाइड ग्रुप आला. ओके, मग हा सायनाइड ग्रुप आल्यानंतर मग याजवळ क्लिवेज झालं 1/3 पासनं. मग एक आपल्याला या पद्धतीनं कंपाऊंड भेटला आणि एक या पद्धतीने. ओके, using the above disconnection approach one can design the फॉरवर्ड रिॲक्शन ॲज गिवन बिलो. ओके, मग हा डिस्कनेक्शन अप्रोच घेऊन आपण या पद्धतीने डिझाईन करू शकतो डक्सची. ओके, मग 15 वाला हा दिलेला OH ग्रुप प्लस सायनाइड ग्रुप, सोडियम मिथॉक्साइड, देन वी गेट दी प्रोडक्ट. याचं रिडक्शन होणार सायनाइडचं कन्व्हर्जन अमायनो ग्रुपमध्ये. ओके, हे होतं आपलं 136. दॅट इज अ 1,3 डिस्कनेक्शन अप्रोच. पुढे काय दिलं बघा, डाय फंक्शनल कंपाऊंड 1,4 डाय फंक्शनल कंपाऊंड. 1,4 डाय फंक्शनल कंपाऊंड म्हणजे काय, 1 नंबरच्या साईडला आणि 4 नंबरच्या साईडला काय असेल आपल्याला फंक्शनल ग्रुप असते. फंक्शनल ग्रुप इथं जॉईंट असेल आणि इथं 4th नंबरला पण फंक्शनल, 1 नंबरला आणि 4th नंबरला म्हणजे पोझिशनला काय 1 पोझिशनला आणि 4th पोझिशनला फंक्शनल ग्रुप जॉईंट असते. काय सांगितलं इथं बघा, अ ब्रीफ ॲनालिसिस ऑफ देम टू शो you how much of this subject lies beyond that we can do this. Okay, if we start with a 1,4 dicarbonyl compound we might consider first disconnection of the center. काय करावं लागेल, सेंटर बॉन्डला डिस्कनेक्शन दिलं बघा. आता इथं काय दिलं बघा, 1,4 डिस्कनेक्शन म्हणजे इथं हा याला 1 नंबर नाव दिला. ओके, हा 2 नंबर कार्बन, 3 नंबर कार्बन, हा 4 नंबर कार्बन. ओके, याला फंक्शनल ग्रुप जॉईंट आहे, याला एक फंक्शनल ग्रुप जॉईंट. ओके, सो 1,4 डिस्कनेक्शन ऑफ CO कार्बोनिल कंपाऊंड. देन वी गेट बघा, आता इथून ब्रेक होईल, ते ब्रेक झाल्यानंतर R1 C डबल बॉन्ड O मायनस. ओके, इथून ब्रेक झाला. देन A2 सिंथॉन, हा एक सिंथॉन भेटला. ओके, इथं काय अनपोलंग स्पेशल रिजंट निडेड. ओके, मग स्पेशल रिजंट आपल्याला तिथं ॲड करावं लागेल आणि आपल्याला हा कंपाऊंड भेटेल ER डबल बॉन्ड O R2. येस, पुढे काय सांगितलंय बघा, हे आपण जे बघतोय ते काय आता 1,4 ग्रुप डाय फंक्शनल ग्रुप बघतोय. 1,4 डाय फंक्शन, याचा अर्थ काय होतं, पहिल्या पोझिशनला आणि 4थ्या पोझिशनला फंक्शनल ग्रुप त्याला जॉईंट आहे आणि त्याचं आता आपण डिस्कनेक्शन बघतोय. पुढे काय सांगितलं बघा, वी कॅन यूज अन इनोलेट फॉर द वन रिजन बट नॉट फॉर द अदर विल हॅव टू द अनपोलंग. काय दिलं इथं, विल हॅव टू द अमपोलंग. बघा, हे शब्द पहिल्यांदा आलेला आहे आपला अमपोलंग. दिस इज नॉट अ व्हेरी सिरियस काइंड ऑफ अनपोलंग ॲज अँड द अल्फा ब्रोमो कार्बोनिल कंपाऊंड.
येस, मग याचं नाव काय, तर याचं नाव आहे अल्फा ब्रोमो कार्बोनिल कंपाऊंड विल डू द जॉब नाईसली इफ वी सिलेक्ट आवर इनॉल किंवा इनोलेट इक्विव्हॅलेंट केअरफुली. ओके, मग इथं दिलं आहे बघा, हा इनॉल किंवा इनोलेट हा वाला कंपाऊंड. येस, हा वाला. येस, पुढे काय सांगितलं बघा, द सिंथेसिस ऑफ द 1,4 डायकिटोन बिकम्स 1,4 डायकिटोन आपल्याला भेटणार आहे. इथं दिलेलं आहे आर, या सिंथॉनपासून आपण सुरुवात केली. ओके, याला काय बोलणार आपण, सिंथॉन. या सिंथॉनपासून करून सुरुवात केली. R2NH फंक्शनल ग्रुप, याला इथं आर झाला, याचा इनामाइन झाला. हा इनामाइन आणि A2 रिजंट, हा इथं आपला A2 रिजंट होता, यांची रिएक्शन झाली. देन वी गेट दिस कॉम्प्लेक्स. जो पण कंपाऊंड या स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये असेल त्याला आपण बोलणार काय बोलणार, त्याला आपण कॉम्प्लेक्स. यस, तर ह्या कॉम्प्लेक्समध्ये याचं प्रोटोनेशन झालं, रिमूव्ह H2O. देन वी गेट द प्रोडक्ट R डबल बॉन्ड O. यस, हिअर ऑल्सो डबल बॉन्ड O. मग डायकिटोन बनला इथं आपलं, काय बनला, डायकिटोन बनला. ओके, मग हे होतं आपलं 1,4 डायफंक्शनल 1,4 डायफंक्शन. पुढचं काय दिलंय, 1,5 रिलेटेड फंक्शन. 1,5ला पण सेम आहे, इथं 4 पोझिशनला होता, परत 5 पोझिशन, म्हणजे कंपाऊंड आपला जो येतो बघा मोठा मोठा होत चाललेला आहे. ओके, आता इथं काय दिलंय, दिस कंपाऊंड हॅज अ 1,5 रॅदर दॅन द 1,3 रिलेशनशिप बिटवीन द टू कार्बोनिल ग्रुप. ओके, मग इथं काय सांगितलेलं आपल्याला, 1,5 त्यांच्यावरली रिलेशन असणार आहे. मग पहिला फंक्शनल ग्रुप तुमच्या पहिल्या पोझिशनला आहे कार्बनच्या, आणि दुसरा फंक्शनल ग्रुप डायरेक्ट तो 5व्या पोझिशन. ओके, येस, मग इथं काय सांगितलं बघा, डिस्कनेक्शन टू गिव्ह अन इनोलेट ॲज अ वन रिएजंट देअर फॉर रिक्वायर A3 रॅदर दॅन A1 सिंथॉन. काय लागेल आपल्याला, A3 सिंथॉन लागेल रॅदर दॅन A1 सिंथॉन. ओके, इन अदर वर्ड अ मायकल एक्सेप्ट. काय बोलणार त्याला आपण, मायकल एक्सेप्ट. मी ते दिलं बघा, 1,5 डायकार्बोनिल कंपाऊंड रेट्रोसिंथेसिस ॲनालिसिस या पद्धतीने. ओके, म्हणजे हा कंपाऊंड आपल्याला डायरेक्टली दिला आहे. ओके, कंपाऊंड म्हणजे याला बोलणार आपण टार्गेट मटेरियल. ओके, या टार्गेट मटेरियलपासून आपण कुठे जाऊ, स्टार्टिंग मटेरियलपर्यंत. इथं दिलं आहे बघा, त्याचं कन्व्हर्जन कशामध्ये होणार, 1 आणि 5 जे आहे ते ब्रेक होणार. 1,5 डिस्कनेक्शन ऑफ कार्बोनिल कंपाऊंड. सो हिअर वी गेट -CO2H. ओके, याला बोलणार D2 सिंथॉन, यूज अ मॅलोनेट. याला बोलणार A3 सिंथॉन. ओके, आणि याला बोलणार यूज अ इनोलेट. ओके, पुढे काय सांगितलं बघा, द सिंथेसिस विल बी सक्सेसफुल ओनली इफ वन म्हणजे कुठला कंपाऊंड, 1 द राईट रिजन इनोलाइट अँड द न्यूक्लिओफाईल 2. येस, म्हणजे हा याला आपण बोलणार 1, याला बोलणार न्यूक्लिओफाईल 2. ओके, undergo the conjugate and not direct 1,2 addition to the unsaturated carbonyl compound, malonate derivative enolates easily and do the Michael addition and are therefore a good choice for this reaction type. Okay, Michael addition इथं आपल्याला करावं लागेल. त्याने एक्झाम्पल दिलंय, CO2E3 तर काय झालं, ETO मायनस होईल, देन हा ग्रुप इथं जॉईंट होईल. इथं हा जो डबल बॉन्ड होता हा इथून निघून जाईल आणि या साईडला हा ग्रुप जॉईंट होईल. ओके, यस, KOH मध्ये गेल्यानंतर हे एक इलिमिनेशन याची होऊन जाईल. ओके, देन वी गेट द कंपाऊंड लाईक दिस. तर या पद्धतीचा कंपाऊंड भेटेल. यालाच बोलणार आपण मायकल ॲडिशन. काय बोलणार, मायकल ॲडिशन. तर काय दिलं बघा, मायकल ॲडिशन ऑफ द इनोलेट टू द अल्फा बीटा अनसॅच्युरेटेड कंपाऊंड इज अ गुड वे ऑफ मेकिंग 1,5 डिस्कनेक्शन, सॉरी 1,5 डायफंक्शनलाइज कंपाऊंड. ओके, म्हणजे काय सांगितलं तर मायकल ॲडिशन जे आहे ते आपण यूज करू शकते कोणासाठी, टू फॉर्म इनोलेट टू द अल्फा बीटा अनसॅच्युरेटेड कंपाऊंड, अल्फा बीटा अनसॅच्युरेटेड कंपाऊंडसाठी. अँड यू शुड लुक ऑफ दिस 1,5 रिलेशनशिप इन द टार्गेट मॉलिक्यूल विथ अ व्यू ऑफ मेकिंग देम इन दिस वे. ओके, पुढे काय सांगितलं बघा, आवर एक्झाम्पल इज अ रॉग्लिटामाइड. बघा हे नाव आहे का, एखाद्या प्रोडक्टचं नाव आहे रॉग्लिटामाइड, अ सिडेटिव्ह. याला काय, एक सिडेटिव्ह आहे, दॅट कॅन बी डिस्कनेक्टेड टू अ 1,5 डायइस्टर फर्दर 1,5 डाय कार्बोनिल. Yes, this connection give a compound we made earlier by the ethylation of the ester enolate. Ethylation of the ester enolate. पुढे काय दिले बघा, त्या पद्धतीने रिएक्शन दिलेली. काय दिले इथं, रॉग्लिटामाइड.
याचं स्ट्रक्चर बघा हे आहे, हे स्ट्रक्चर दिले आहे. ओके, मग याचा आता आपण रेट्रो ॲनालिसिस करणार, म्हणजे हा बनला कसा कंपाऊंड, तिथं आपण त्याचा रेट्रो ॲनालिसिस करतो. येस, इथं काय सांगितलं बघा, CN इमाइड. इथं हे बॉन्ड ब्रेक झाले त्याच्यावाले. ओके, बघा इथं 2 बॉन्ड होते, 2 बॉन्ड ब्रेक झाला, हा एक ब्रेक झाला, एकाचा हा एक कंपाऊंड निघून गेला. ओके, येस, 1,5 बघा CN इमाइड, CN इमाइडमध्ये कन्वर्जन झालं. ओके, म्हणजे इथं ब्रेकिंग झालेली नाही, इथं ब्रेकिंग झाली, पण ती ब्रेकिंग कोणाची झाली, कार्बन नायट्रोजन इमाइडची झालेली. ओके, येस, डिस्कनेक्शन कार्बन नायट्रोजन इमाइडचं झालं. येस, म्हणजे हा कार्बन आणि हा नायट्रोजन हा ब्रेक झालेला. पुढच्या स्टेपमध्ये 1,5 डायसीओ, म्हणजे काय, 1,5 डिस्कनेक्शन कार्बोनिल ग्रुप. ओके, मग इथं 1,5 डिस्कनेक्शन कार्बोनिल ग्रुपचं झालेलं आहे. ओके, मग इथं बघा हे कंपाऊंडचं कन्वर्जन कसं झालं, आता इकडनं हा ग्रुप निघून गेलेला आहे, हा वाला ग्रुप. ओके, मग बघा इकडनं हा वाला ग्रुप निघाला, CO2E3, इथं आलं 1,1,1,2 CC, 1,2 कार्बन कार्बनचं ब्रेकिंग झालं, अँड वी गेट, म्हणजे हा कंपाऊंड इकडनं निघून गेलेला आहे, आणि आपल्याला फक्त उरला काय, हा घटक, एवढा वाला घटक उरलेला आहे. तो आपण इथे लिहिला NCO2. पुढे काय सांगितलं बघा, द सिंथेसिस वॉज मोस्ट इफिशियंट विथ अन अनसॅच्युरेटेड अमाइड ॲज अ मायकल एक्सेप्ट. त्याला काय बोलणार आपण, मायकल एक्सेप्टर सोबत त्याची जी रिॲक्शन होणार आहे तो कसा असणार आहे, अनसॅच्युरेटेड अमाइड असणार आहे. येस, आणि या पद्धतीने आपल्याला एक्झाम्पल दिले जाते. मग हे झालं आपलं रेट्रोसिंथेसिस. काय आलं, रेट्रोसिंथेसिस. आणि हे झालं आपल्याला काय आलं, हे synthesis. Here we get the synthesis, that is the NCO2 ET1 base ETBr. We get, yes, this compound, then further react with base, we got टार्गेट मटेरियल. याला काय बोलणार आपण, स्टार्टिंग मटेरियल, आणि हे टार्गेट मटेरियल. टार्गेट मटेरियल म्हणजे आपल्याला हे भेटणार, काय बोलणार आपण, स्टार्टिंग मटेरियल. ओके, या पद्धतीनं 1,5 डायफंक्शनलचं बघितलं. तर हे एक्झाम्पल आपण बघितलं कुठलं, 1,5 डायफंक्शन. याला काय बोलणार आपण, 1,5 डायफंक्शनल. येस, आता इथं सॉल्व प्रॉब्लेम दिले बघा. सॉल्व प्रॉब्लेम काय दिलेले, सॉल्व प्रॉब्लेम सजेस्ट विच CX बॉन्ड वुड बी द फर्स्ट चॉईस फॉर द डिस्कनेक्शन इन दिस टू कंपाउंड. ओके, एक्सप्लेनिंग युअर रिझन, ड्रॉ युअर प्रपोज स्टार्टिंग मटेरियल. आता याने काय सांगितलं बघा, सजेस्ट द CX बॉन्ड would be your first choice for a disconnection in these two compound, explaining your reason, draw your proposed starting material. स्टार्टिंग मटेरियल त्याचं काय राहू शकतं, इथे दिले बघा यांनी सोल्युशन. इथे काय सांगितलं बघा, सोल्युशन थ्रू देअर आर मेनी CX बॉन्ड. ओके, मेनी CX बॉन्ड in both molecule, the first disconnection should be at the ester 4A. म्हणजे इथे सांगितलंय of the amide SA, both because we know the good way to make this functional group, and because of the disconnection are in the middle of the molecule, you might have drawn 6 and 8 as the acid chloride or as the acid. हे म्हणजे इथे दिले बघा, येस, इथे यांनी एक्सप्लेन केले बघा ते आन्सर काय ते, ॲज वी हॅव डन डिसाइडिंग द वर्क आउट ऑफ द रिजन लेटर. या पद्धतीने 4A हे दिलेले आहे त्यांनी. इथून आपण पहिले याला ब्रेक, इथून ब्रेक केल्यानंतर CO ब्रेक झालं ना, हा CO कार्बन ऑक्सिजनचं ब्रेकेज झालं, इस्टर, देन वी हॅव धिस सेपरेट कंपाऊंड, हा एक सेपरेट कंपाऊंड आला इथं, आणि प्लस हा उरलेला एक दुसरा वेगळा कंपाऊंड. ओके, सेम वे पाय A साठी पण त्यांनी काय केलं, येस, पाय A साठी पण काय केलं, इथून कार्बन नायट्रोजन ब्रेक झालं इथं बॉन्ड. ओके, आणि त्यानंतर आपल्याला हा एक कंपाऊंड भेटला, आणि त्यानंतर उरलेला हा एक दुसरा आपला कंपाऊंड. हे मग इथं दिले बघा, NH2OH आणि CO2H प्लस CO2H NH. हे सॉल्व प्रॉब्लेम तुम्ही यांची प्रॅक्टिस करा का, सॉल्व प्रॉब्लेमची प्रॅक्टिस करा तरी भरपूर स्टडी होऊन जाईल. ओके, आता पुढचं काय सांगितलं बघा, प्रॉब्लेम आयडेंटिफाय द रिलेशनशिप बिटवीन द फंक्शनल ग्रुप इन दिस
मॉलिक्युल. फंक्शनल ग्रुपचं रिलेशनशिप काय ते आपल्याला आयडेंटिफाय. ओके, मग फंक्शनल ग्रुप इथं कुठले कुठले दिलेत बघा. कुठले कुठले आहेत इथं? तर हा एक टर्शरी ब्युटाइल दिलाय, आपण त्याला बोलणार हा दिलाय CHO अल्डेहाइड फंक्शनल ग्रुप आहे. तर हा एक दिलाय अल्कोहोल, इथे दिलाय अमाइन फंक्शनल ग्रुप. इथं काय दिलं बघा. इट हॅज अ 1,3 डिक्स. काय हे 1,3 डिक्स. 1,3 डिक्स म्हणजे काय? पहिला आणि तिसऱ्या कार्बनचा जो आहे तो ब्रेकडाऊन इथं झालेला आहे. विच एवर वे राऊंड इन द रिंग यू गो अँड 1,4 डिक्स. ओके, 1,3 आणि 1,4 डिक्सचं एक्झाम्पल आहे. द आउटर एक्झाम्पल ॲज अ सिम्पल 1,2 रिलेशनशिप अँड यू प्रॉबेबली saw the 1,1-diO relationship in the acetal at the right hand side end. राईट हँड हेड म्हणजे आपल्या या साईडला, लेफ्ट हँड साठी राईट हँड. ओके, यू माइट ऑल्सो कॉल्ड द अमाइड ॲट द अदर एंड ऑफ द 1,1 डिक्स रिलेशन. 1,1 डिक्स म्हणजे काय? एक एक डिस्कनेक्शन अप्रोच. तर या पद्धतीने दिलं आहे. हे काही SAQ दिले, शॉर्ट आन्सर क्वेश्चन, द मॉडल आन्सर. फाइंड द फर्स्ट 1-dix relationship in this molecule and disconnect them drawing the starting material. What do you think about your chances to making this molecule this way? तर इथं काय सांगितलं बघा, O O OH दिलेला आहे, सेम वे OH दिला आहे. मग इथं फंक्शनल ग्रुप कुठला जॉईंट आहे? हा आहे आणि हा आहे. काय सांगितलं? 1 डिक्स म्हणजे इथूनच आपल्याला डिस्कनेक्शन त्याचं करावं लागेल. ओके, मग इथं सांगितलं बघा, we draw the black block where the carbonyl group is hidden CA. म्हणजे या पद्धतीने आपल्याला पहिले डायग्राम ड्रॉ करायला लागेल. इथं 1,1 डिस्कनेक्शन होणार ॲसिटलचं. ओके, आणि या पद्धतीनं तो बॉन्ड ब्रेक होणार. ओके, येस, सो वी गेट OH OH OH. काय इथं 3 ग्रुप OH चे बनले. रीड्रॉ याला आणखी फर्दर ड्रॉ केलं, देन वी गेट द डिसफंक्शनल ग्रुप. ओके, मग इथं किती OH ग्रुप आहेत? 1 2 3. जर अल्कोहोलचे फंक्शनल ग्रुप आहे तर याला बोलणार आपण ट्रायओल. हे काय बोलणार? ट्रायओल. ओके, मग इथं काय सांगितलं बघा, you may or may not do this as your choice and 1,1 disconnection of the acetal reveals the keto triol. काय सांगितलं इथं? keto triol. triol म्हणजे काय? 3 अल्कोहोलचे ग्रुप असणारे. बेटर अप्रिशिएटेड ॲज अ redrawn 5A. 5A ला आपण काय केलं? redrawn. ऑल्सो अनदर acetal would be the theory we form फ्रॉम द टर्मिनल डायोल. टर्मिनल डायोल, डायोल म्हणजे काय? 2 OH असतील. ओके, ट्रायोल म्हणजे काय असतील? 3 OH ग्रुप. ओके, डायोल म्हणजे काय असणार? 2 OH ग्रुप असणार. इथं काय दिलं बघा, फॉर्म फ्रॉम द टर्मिनल डायोल. दिस वुड हॅव अ 7 मेंबर रिंग अँड थर्मोडायनामिकली लेस लाईक. काय असेल? 7 मेंबर रिंग असेल. ओके, इफ वी डू दिस द सेम थिंग विथ अ 4. 4 म्हणजे बघा इथं खाली दिलं. ओके, तो काय सांगितलं इथं? 4. द ॲसिटल डिस्कनेक्शन 4A विल ऑल्सो गिव्ह द कीटो ट्रायोल 6. ओके, बघा, ट्रायोल म्हणजे 3 इथं परत अल्कोहोलचे ग्रुप येणार, OH OH OH. याला बोलणार काय? ट्रायोल. काय बोलणार याला? ट्रायोल. रिड्रॉ द 6A. याला 6A ला रिड्रॉ केलं आपण, तर बघा हे याला रिड्रॉ केलं ते सिस्टमॅटिक आपल्याला स्ट्रक्चर इथं भेटणार. Double bond of OH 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 triol. Yes, again the synthesis look good but did not notice that 5th and 6th are the same. ओके, 5th आणि 6th दिलेले ते काय असणार आहे? सेम असणार आहे. पुढे काय सांगितलं आहे? द ॲसिड कॅटलाइज सायक्लायझेशन ऑफ अ 5th or 6th, whichever you want to call it, will be a thermodynamically controlled and will give either 3 or 4 or perhaps the mixture of the two. If our ring size agreement is a right, 3 may be 4. ओके, म्हणजे 3 वाला जो कंपाऊंड आहे तो बनेल आपल्याला. ओके, मग या पद्धतीने सर्व ते आन्सर दिले. ओके ओके, मग बघा इथं पण सेम काय दिले? 4A 1,1 डायऑक्सिजन ॲसिटल. या हिशोबाने आपण ते स्ट्रक्चर बघितलं. इफ यू सजेस्टेड दॅट स्टेरिओकेमिस्ट्री ऑफ द 2 सेकंडरी अल्कोहोल कुड बी रिलेव्हंट, यू माइट विल बी राईट. दिस 6 कंपाऊंड cis 5 and 6 might give the 3 while the trans compound trans 5 or 6 might give the 4. ओके, cis आणि ट्रान्स काय असतो माहिती आहे ना तुम्हाला? cis म्हणजे काय? सेम साईडला फंक्शनल ग्रुप जॉईंट असणार आणि ट्रान्स म्हणजे काय? डिफरंट साईडला जे जॉईंट असणार.
Okay, so here is a 6 pi or 6 or trans pi or 6. Yes, या पद्धतीने. पुढचा क्वेश्चन काय दिलाय? कॅन यू यूज बोथ इन द सिंथेसिस ऑफ अ सिब्युट्रामाइन 30, म्हणजे हे बघा हे स्ट्रक्चर दिलंय. अँड अँटी डिप्रेशंट. ओके, म्हणजे एक औषध आहे ते अँटी डिप्रेशन आहे, म्हणजे डिप्रेशनला काय करते, कमी करायचं काम. ओके, मग इथे यांनी दिले बघा, तर 30 दिल्या म्हणजे काय दिलं इथं हा स्ट्रक्चर आहे का. ओके, आता तुम्ही बोला सर इथं 30 दिला, हा 30 काय, 30 म्हणजे डायरेक्टली हा स्ट्रक्चर त्यांनी दिलाय. CN ब्रेक झालाय, CN मॉलिक्यूल म्हणजे हा वाला ब्रेकअप झालाय. ओके, इथं दिलाय बघा हा वाला ब्रेकअप झालाय. ब्रेक झाल्यानंतर रिडक्शन इलिमिनेशन अमायनेशन झाली आणि त्यानंतर आपल्याला हा प्रोडक्ट भेटला. ओके, मग इथं कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड यांचा ब्रेकिंग झाला, इथं दिलंय बघा. यस, CN भेटला 2XCX. ओके, मग इथं काय भेटला ARCN आणि BR. ओके, आता इथं या पद्धतीने दिलेलं. त्या सांगितलं बघा, द पब्लिश सिंथेसिस फाउंड अ शॉर्टकट लिहून टाकल्या डायरेक्टली. द डबल अल्कायलेशन वे 2x म्हणजे डबल अल्कायलेशन वेंट वेल अँड द ॲडिशन ऑफ द ग्रिग्नाट रिजन म्हणजे आपला RMG BR इथे त्यांनी ॲड केलाय, त्यामुळे आपल्याला तो BR भेटलाय. ओके, ग्रिग्नाट टू द नायट्राइल लीड सरप्राइझिंगली टू द कॉइस्टेबल इमाइन 33, म्हणजे इथं हा प्रोडक्ट आपल्याला भेटणार. दॅट विल बी रिड्यूस टू द प्रायमरी अमाइन अँड मिथिलेटेड विथ अ फॉर्मल्डाईड म्हणजे आपला SCHO, यासोबत त्याला आपल्याला काय करायला लागेल, मिथिलेटेड करा. ओके, देन आफ्टर दिस आता बघा यांनी काय केलं, 32 नंबरचं स्ट्रक्चर दिलं म्हणजे इथं हे स्ट्रक्चर आहे. ओके, इथं काय दिलं 30 नंबरचं स्ट्रक्चर दिलं म्हणजे इथं आपल्याला हे पुढचं स्ट्रक्चर लक्षात त्या हिशोबाने. पुढे काय दिले बघा, आता पुढे सर्व त्यांनी क्वेश्चन दिले ट्रू ऑर फॉल्स, त्याची उत्तरं द्यायची आणि ही समरी दिलेली. ओके, तर हा आपला युनिट जो इथं दिला होता आजच्या दिवसामध्ये, आजच्या लेक्चरमध्ये आपण याला कंप्लीट केला. ओके, मग पुढच्या लेक्चरला जेव्हा भेटू आपण तेव्हा रेट्रोसिंथेसिस नावाचा जो युनिट आहे त्याचा आपण स्टडी करू. ओके, आता इथं